या ठिकाणी आगमन होईल. त्यांच्या सोबत असतील प्रसिद्ध लेखक डॉक्टर सागर देशपांडे आणि त्याचबरोबर माध्यम सल्लागार सन्माननीय जयू भाटकर, त्याचबरोबर या भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर, हे सर्व मान्यवर अगदी काही वेळातच व्यासपीठावर विराजमान होतील आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. फक्त एकदा ना मॉनिटर चालू होतं. हॅलो, माईक चेक. हॅलो, कमी वाटतं. हॅलो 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 आता हॅलो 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 हॅलो, माईक चेक. हॅलो हॅलो, माईक चेक. हां, अगदी थोड्याच वेळात सन्माननीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या आशावादी संवाद या कार्यक्रमाला सुरुवात होईल. प्रमुख मान्यवरांचं काही वेळातच आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आणि उर्वरित कार्यक्रमाला सुरुवात होईल. एकंदर कार्यक्रमाची रूपरेषा सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, त्यानंतर बक्षीस वितरण सोहळा आणि त्यानंतर आजच्या या मुलाखतीला म्हणजेच आशावादी संवाद या कार्यक्रमाला सुरुवात होईल. आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर विराजमान होतील आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात होईल. हॅलो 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 टेस्ट. हॅलो चेक. हॅलो चेक. वन टेस्ट. हॅलो
हॅलो चेक हॅलो
साठी फार महत्वाचा दिवस अर्थात आशावादी संवाद या कार्यक्रमासाठी भोसले नॉलेज सिटीमध्ये उपस्थित आहेत पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. मान्यवरांचं आजच्या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठाकडे आगमन होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आजच्या भोसले नॉलेज सिटीच्या या व्यासपीठाच्या दिशेने पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे, त्याचबरोबर माध्यम सल्लागार सन्माननीय जयेंद्र भाटकर, त्याचबरोबर कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युतजी सावंत भोसले यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. आजच्या या BKC नॉलेज भोसले नॉलेज सिटीच्या या व्यासपीठावर विराजमान झालेत. त्याचबरोबर त्यांच्या सोबत आहेत डॉक्टर सागरजी देशपांडे, त्याचबरोबर सन्माननीय माध्यम सल्लागार जयेंद्र भाटकर आणि संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युतजी सावंत भोसले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करूया. आज भोसले नॉलेज सिटीसाठी अभिमानाचा दिवस, भोसले नॉलेज सिटीच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा दिवस, प्रत्येकाची मान अभिमानाने उंचावेल असा दिवस. कारण आजच्या या शुभदिनी BKC मध्ये पद्मविभूषण सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर हे उपस्थित आहेत. भोसले नॉलेज सिटीच्या या व्यासपीठावर आजपर्यंत अनेक दर्जेदार कार्यक्रम संपन्न झालेत, परंतु आजचा हा कार्यक्रम इतर सर्व कार्यक्रमांच्या तुलनेत कित्येक पटीने सरस ठरणार आहे. कारण आज या व्यासपीठावर विराजमान आहेत जगविख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाच्या कित्येक परिसीमा पार करून जगभरात भारताचा झेंडा अभिमानाने फडकवणारं व्यक्तिमत्व, आपल्या आयुष्यातील ज्ञान आणि विज्ञानाचं महत्त्व सातत्यानं अधोरेखित करणारे जगविख्यात शास्त्रज्ञ विचारवंत पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. आपल्या भारत देशाला शास्त्रीय योगदानासोबत पेटंट या शब्दाचा खराखुरा अर्थ पटवून देणारे डॉक्टर माशेलकर सर. आर्थिक आणि वैज्ञानिक दृष्ट्या बलाढ्य असणाऱ्या देशाने, अमेरिकेसारख्या देशाने हळदीवरती दर्शविलेली मालकी खोडून काढत भारतासारख्या विकसनशील देशाला हळदीचे स्वामित्व मिळवून देणारं व्यक्तिमत्व पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. यासोबतच आपल्या दैनंदिन जीवनातील औषध, शेतीला वापरली जाणारी खतं, बी बियाणं अशा अनेक बाबींवर सखोल संशोधन करून प्रत्येक भारतीयाचं जीवन सुखकर करणारं व्यक्तिमत्व म्हणजे साक्षात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. अफाट बुद्धिमत्ता, नेतृत्व गुण, लीनता आणि प्रखर देशभक्ती यांचा अनोखा मिलप म्हणजेच डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. जगभरातील जवळपास 49हून अधिक देशांनी संशोधन क्षेत्रातील दैदिप्यमान कामगिरीबद्दल सन्मान करून ज्यांना डॉक्टरेट ही पदवी बहाल केली अशा एका मराठी मातेशी नाळ जोडलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. देशातील तसेच जगभरातील अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झालेलं अफाट बुद्धिचातुर्य असलेलं व्यक्तिमत्व आणि पद्मविभूषण, पद्मश्री याने सन्मानित झालेलं व्यक्तिमत्व अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचं या भोसले नॉलेज सिटीमध्ये सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय. संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर अर्थात श्री अच्युत सावंत भोसले सर यांना विनंती करतोय की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आजच्या या शुभदिनी स्वागत करावं. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी
प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आजचा हा आशावादी संवाद हा कार्यक्रम सर्वांसाठी महत्त्वाचा आहे आणि भोसले नॉलेज सिटीसाठी आजचा हा खरोखरच अभिमानाचा दिवस आहे. कारण आपल्यामध्ये अवतरलंय थोडक्यात एक मोठं व्यक्तिमत्व, वैज्ञानिक व्यक्तिमत्व, डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. धन्यवाद. यानंतर आपल्या सोबत असलेले सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे, गेली 36 वर्ष मराठी पत्रकारितेत कार्यरत असलेले आणि सहकार विषयात पुणे बोर्डात पत्रकारिता पदवी परीक्षेत शिवाजी विद्यापीठात सर्वप्रथम येण्याचा मान पटकावणारे सन्माननीय सागरजी देशपांडे, ज्यांना जडणघडण हे त्यांचं शैक्षणिक मासिक, यामध्ये त्यांना पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार प्राप्त केलेले सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करतोय. मी कार्याध्यक्ष भोसले सर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर अजून एक आमचं प्रमुख आजचं आकर्षण अर्थात तडफदार व्यक्तिमत्व सन्माननीय जयेंद्र भाटकर अर्थात माध्यम सल्लागार जयू भाटकर यांचं या भोसले नॉलेज सिटीमध्ये स्वागत आहे. सन्माननीय कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांना विनंती आहे की या तडफदार व्यक्तिमत्वाची भाषाशैली, ज्याचे कित्येक कार्यक्रम ज्यांनी अजरामर केलेत, असे आपले सन्माननीय जयू भाटकर यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. आणि त्यानंतर संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युतजी सावंत भोसले यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतंय. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कोऑर्डिनेटर सन्माननीय सुनेत्रा फाटक मॅडम यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. धन्यवाद. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या संस्थेच्या अध्यक्षा सन्माननीय ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले मॅडम, त्याचबरोबर संस्थेचे सेक्रेटरी संजीव देसाई सर, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कोऑर्डिनेटर फाटक मॅडम, सर्व कॉलेजेसचे प्राचार्य, उपस्थित पत्रकार वर्ग आणि तमाम विद्यार्थी वर्गाचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. धन्यवाद. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण दीप प्रज्वलनानं करतोय. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. आज भोसले नॉलेज सिटीमध्ये संपन्न होत आहे पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या उपस्थितीत आशावादी संवाद या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलनानं उद्घाटन होत आहे. यानंतर सन्माननीय जयेंद्र भाटकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं उद्घाटन होत आहे. सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे, ज्यांनी दुर्दम्य आशावादी हे पुस्तकाचे ते लेखक आहेत, त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. आणि संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी प्रमुख म्हणून विद्यार्थ्याला विनंती आहे, कारण आजचा हा कार्यक्रम हा विद्यार्थ्यांसाठी बहाल केलेला आहे, त्यामुळे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी या ठिकाणी दीप प्रज्वलन करतोय. सर्वांना सांगण्यात अतिशय आनंद होतोय की आजचा हा दिवस खरोखरच भोसले नॉलेज सिटीसाठी सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणारा दिवस. कारण भोसले नॉलेज सिटीच्या प्रांगणात या व्यासपीठावर विराजमान आहे जगविख्यात शास्त्रज्ञ अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण यानंतर आसनस्थ व्हावं. सर्वांच्या माहितीसाठी आजच्या कार्यक्रमाची एकंदर रूपरेषा आपणासमोर कथन करू इच्छितोय की प्रमुख पाहुण्यांच्या आगमनानंतर
त्यांचं या ठिकाणी स्वागत. यानंतर अर्थात सर्वांचं आकर्षण अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या या कार्यावर आधारित या ठिकाणी चित्रफित आम्ही आपल्या सर्वांना या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काही तांत्रिक अडचणींमुळे ही प्ले होऊ शकत नाहीये. त्यानंतर सर्वांच्या माहितीसाठी आम्ही सांगू इच्छितोय की या कार्यक्रमाचं औचित्य साधून भोसले नॉलेज सिटी मार्फत विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. मान्यवरांना सांगण्यास अतिशय आनंद होतोय की आपल्या या दुर्दम्य आशावादी या पुस्तकातून प्रेरणा घेऊन सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या जीवनावर आधारित असा एक भावलेला प्रसंग हा थेट त्यांच्याशी पत्राच्या स्वरूपात विद्यार्थ्यांना मांडता येईल अशी एक पत्रलेखन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती, ज्यामध्ये सिंधुदुर्गातील सर्व भागातील विद्यार्थ्यांनी अनेक हायस्कूल्सच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि त्यातून काही निवडक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ अशा पद्धतीने क्रमांक प्राप्त करणारे विद्यार्थी आजच्या या स्पर्धेचे मानकरी ठरलेत. त्याचबरोबर याच भोसले नॉलेज सिटीमधील विद्यार्थ्यांसाठी देखील ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं औचित्य साधून सध्याच्या या प्रवाहाला अनुसरून रील मेकिंग ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्याचबरोबर भोसले नॉलेज सिटीच्या स्टाफ मेंबरसाठी देखील ही पत्रलेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यानंतर या मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न होत आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या माहितीसाठी सिंधुदुर्गातील सर्व तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या शाळांना भेट देऊन त्यांना हे पुस्तक बहाल करून त्यांच्या मार्फत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्यातील उत्तेजनार्थ तृतीय, द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचं या ठिकाणी आम्ही बक्षीस जाहीर करतोय आणि प्रमुख मान्यवरांना विनंती करतोय की आपल्या हस्ते म्हणजे अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते हा बक्षीस वितरण सोहळा संपन्न व्हावा. पत्रलेखन स्पर्धेतील सिंधुदुर्गातील सहभागी विद्यार्थ्यांमध्ये उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी आहे संचिता गवस. राजा शिवाजी विद्यालय विलवडे येथील ही विद्यार्थिनी आहे संचिता किशोर गवस. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या हस्तेच म्हणजेच अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस, हे प्रशस्ती पत्रक त्यांना प्रदान करण्यात यावं. या पत्रलेखन स्पर्धेतील उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी संचिता किशोर गवस, राजा शिवाजी विद्यालय विलवडे. त्यानंतर तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत, माफ करा वेळेचा तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत मंदार बापू नाईक, तुळस हायस्कूल वेंगुर्ला. प्रमुख मान्यवरांना विनंती आहे की आपण हे बक्षीस वितरित करावं. तृतीय क्रमांकाचं मानकरी मंदार नाईक. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी आहे VN नाबर शाळा बांदाची विद्यार्थिनी मिश्रा सावंत. द्वितीय क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी मिश्रा सावंत. प्रमुख मान्यवर अर्थात डॉक्टर रघुनाथजी माशेलकर त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस वितरित होत आहे. अतिशय सन्मानाचा दिला जाणारा हा विद्यार्थ्यांसाठी जणू पुरस्कारच आहे. श्रीषा सावंत VN नाबर शाळा बांदा आणि या पत्रलेखन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली आहे कुमारी रोशनी दशरथ कोकरे. बाबूराव पटेकर माध्यमिक विद्यालय दाणोलीची ही विद्यार्थिनी रोशनी कोकरे. सर्वांच्या माहितीसाठी यानंतर आपल्या भोसले नॉलेज सिटीच्या विद्यार्थ्यांची देखील या ठिकाणी पत्रलेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तत्पूर्वी प्रथम क्रमांकाची मानकरी कुमारी रोशनी दशरथ कोकरे
ही विद्यार्थिनी या पत्रलेखन स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करते. धन्यवाद, मनपूर्वक अभिनंदन. यानंतर भोसले नॉलेज सिटीच्या विद्यार्थ्यांमधील या पत्रलेखन स्पर्धेचे गुणवंत विद्यार्थी, यशवंत विद्यार्थी यांचं आम्ही या ठिकाणी नाव जाहीर करतोय. सर्वप्रथम उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणार आहे यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकचा विद्यार्थी अथर्व गणेश अंधारी. उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी अथर्व गणेश अंधारी हा विद्यार्थी अनुपस्थित आहे. यानंतर तृतीय क्रमांकाचा विद्यार्थी आहे महादेव राघोबा धुरी. सेकंड इयर बी फार्मचा हा विद्यार्थी आहे महादेव राघोबा धुरी. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी आहे FY डी फार्म प्रथम वर्ष डिप्लोमा फार्मसी विद्यार्थी अवधूत कोळापटे. विद्यार्थी काही कारणास्तव अनुपस्थित आहेत. त्यानंतर द्वितीय क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी आहे अवधूत कोळापटे. जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यासाठी. आणि या पत्रलेखन स्पर्धेमध्ये भोसले नॉलेज सिटीच्या या विद्यार्थ्यांपैकी प्रथम क्रमांकाची मानकरी आहे दीप्ती सुदेश पिंगुळकर, सेकंड इयर डी फार्मसी. काही कारणास्तव ही विद्यार्थिनी अनुपस्थित आहे. धन्यवाद, पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर रील मेकिंग स्पर्धा ही आयोजित करण्यात आली होती. मान्यवरांना विनंती आहे की आपण याचा आस्वाद आपण आसनस्थ होऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर रील मेकिंगसाठी आपण उत्तेजनार्थ, त्यानंतर तृतीय, त्यानंतर द्वितीय आणि प्रथम असे क्रमांक या ठिकाणी घोषित करण्यात आहोत. सर्वप्रथम या उत्तेजनार्थ क्रमांकाचं नाव जाहीर केल्यानंतर आपल्या स्क्रीनवर ही रील मेकिंग स्पर्धा, त्यांनी बनवलेलं हे रील या ठिकाणी प्रदर्शित होईल. सर्व मान्यवर याचा देखील आस्वाद घेतील. विद्यार्थ्यांना पण विनंती आहे की आपण हे उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे. थर्ड इयर बी फार्मचा विद्यार्थी यश पाटील. मी विनंती करतोय की कृपया ही रील या ठिकाणी चालू करावी. Embark on a journey through brilliance. Dr. Rajnath Anant Mashelkar's extraordinary life. Born in a quaint village, he pursued a path of knowledge, shaping his destiny in chemical engineering. A pioneer in polymer science and engineering, his research marked a new era in scientific exploration. As Director General of CSIR, he redefined leadership, fostering innovation and transforming India's research landscape. A global ambassador of science, Dr. Mashelkar brought India to the forefront of international collaborations. Padma Shri, Padma Bhushan, Padma Vibhushan are a testament to his unparalleled contributions to science. His legacy endures, inspiring generations to innovate, lead, and transform the world. Join us in celebrating the indomitable spirit of Dr. Raghunath Anant Mashelkar, a beacon of knowledge and innovation. उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी आहे यश पाटील. थर्ड इयर बी फार्मचा हा विद्यार्थी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करतोय रील मेकिंग कॉम्पिटिशन. यश पाटील. यानंतर पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. यानंतर तृतीय क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी आहे फायनल इयर बी फार्मची तेजस्वी कडू. मी विनंती करतोय की तेजस्वी कडू हिने बनवलेली रील या ठिकाणी चालू करावी. डॉक्टर रघुनाथराव माशेलकर, जन्म 1 जानेवारी 1943. मूळचे गोव्यातील माशेल येथले. माशेलसारख्या निसर्गरम्य वातावरणात त्यांचं बालपण गेलं, परंतु त्यांच्या वयाच्या अवघ्या 6व्या वर्षी वडिलांचं छत्र हरपलं. आईनं मोठ्या धीरानं त्यांचं पालन पोषण सुरू केलं. त्यांना चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी त्या माऊलीनं माशेलसारख्या छोट्या गावातून मुंबईसारख्या मोठ्या शहरात येण्याचा निर्णय घेतला.
मुंबईत येण्याचा आईचा निर्णय रघुनाथरावांनी सार्थ ठरवला. आयुष्यातली कमीत कमी 12 वर्ष तरी अनवाणी चालणारा, सार्वजनिक दिव्याखाली अभ्यास करणारा हा माणूस पुढे इंग्लंडमध्ये जिथे न्यूटनने सही केली आहे त्या पुस्तकात स्वाक्षरी करणारा पहिला महाराष्ट्रीय ठरला. डॉक्टर माशेलकरांचा उल्लेख आला की त्याबरोबर लगेचच आठवते की त्यांनी जिंकलेली आगळी वेगळी हळदी घाटाची लढाई. हाच प्रकार बासमती तांदळाच्या बाबतीतही घडला. त्याचंही पेटंट माशेलकरांनी परत मिळवलं. असे हे जगतविख्यात रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथराव माशेलकर. मनपूर्वक अभिनंदन. तृतीय क्रमांक प्राप्त करणारी विद्यार्थिनी तेजस्वी जीवन कडू, फायनल इयर B.Pharm ची ही विद्यार्थिनी रील मेकिंग कॉम्पिटिशन मध्ये तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण होते. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर आपण द्वितीय क्रमांक जाहीर करतोय. पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. द्वितीय क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी आहे सेकंड इयर मेकॅनिकल अर्थात YBITचा सेकंड इयर मेकॅनिकलचा विद्यार्थी सुयोग देसाई. डिपार्टमेंटला विनंती आहे आपण कृपया द्वितीय क्रमांक प्राप्त करणारा विद्यार्थी सुयोग देसाई हा अनुपस्थित आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचं बक्षीस ज्याची उत्सुकता सर्वांना लागली आहे, कारण प्रमुख मान्यवरांच्या माहितीसाठी की या रील मेकिंग कॉम्पिटिशनला अतिशय उदंड प्रतिसाद मिळाला आणि त्यातून हा प्रथम क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय. रील मेकिंग कॉम्पिटिशन फर्स्ट प्राइज goes to final year B.Pharm student निशांत सावंत. कृपया आपण ही रील प्ले करावी. एक दुर्दम्य आशावादी, कर्मयोगी, अजिता जागता मिरेकल डॉक्टर रघुनाथ माशेलकर. त्याच्या बाजूला डॉक्टर कलाम होते आपले प्रसिद्ध म्हणून. ते म्हणाले ॲज युजल माशेलकर इज रॉंग. त्याचं चुकलं. ही इज नॉट स्टार ऑफ एशिया, ही इज स्टार ऑफ द वर्ल्ड फॉर अस. Because education, research and innovation are the currencies of the future, and very heavy investment in that is a must. पण तेव्हा माझी परिस्थिती एवढी कठीण होती की तिकडे 21 रुपये फी भरायची होती, पण ते सुद्धा माझ्याकडे नव्हतं. मी सांगितलेलं त्याला फक्त पण अजूनपर्यंत आईविषयी सांगायचं तर ती जरी आज नसली तरी ती सगळीकडे. अप्रतिम. एक दुर्दम्य आशावादी, कर्मयोगी, अजिता जागता मिरेकल. यानंतर सर्वांच्या माहितीसाठी सांगू इच्छितोय की या पत्रलेखन स्पर्धेमध्ये BKC स्टाफ मेंबरनी देखील सहभाग घेतला होता. भोसले नॉलेज सिटीमधील सर्व शैक्षणिक संकुलातील शिक्षक शिक्षकेतर वर्गांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि त्यातून देखील आम्ही उत्तेजनार्थ तृतीय, द्वितीय आणि प्रथम क्रमांक या ठिकाणी जाहीर करतोय. सर्वप्रथम उत्तेजनार्थ क्रमांक BKC स्टाफ मेंबर, YBIS स्टाफ मेंबर सोनाली शेट्टी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त करणारे आहेत. सन्माननीय सोनाली शेट्टी यांना विनंती आहे की आपण बक्षिसाचा स्वीकार करावा. काही कारणास्तव त्या अनुपस्थित आहेत. यानंतर
तृतीय क्रमांक प्राप्त करणारे आपले बीकेसी स्टाफ मेंबर आहेत YPCPचे देवानंद राऊळ. तृतीय क्रमांक देवानंद राऊळ. सर्वांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा भोसले नॉलेज सिटीच्या या स्टाफ मेंबर मधून तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत YPCPचे देवानंद राऊळ. सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपल्या हस्ते हे तृतीय क्रमांकाचं बक्षीस वितरित करावं. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या स्टाफ मेंबर आहेत YBISच्या प्रियांका देसाई. तत्पूर्वी तृतीय क्रमांक देवानंद राऊळ. यानंतर या स्पर्धेमध्ये, या पत्रलेखन स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त करणाऱ्या स्टाफ मेंबर आहेत YBIS प्रियांका देसाई. मनपूर्वक अभिनंदन. यानंतर प्रथम क्रमांक मी जाहीर करतोय, पण तत्पूर्वी हे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस वितरित होतंय. द्वितीय क्रमांकाच्या मानकरी YBIS यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या स्टाफ मेंबर अर्थात लेक्चरर प्रियांका देसाई यांना हे बक्षीस वितरित होतंय. धन्यवाद, मनपूर्वक अभिनंदन. यानंतर सर्वात मानाचं बक्षीस अर्थात पत्रलेखन स्पर्धा बीकेसी स्टाफ मेंबर मधील प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या आहेत पुन्हा एकदा YBISच्या पूर्वा खाडीलकर. प्रथम क्रमांकाच्या मानकरी. जोरदार टाळ्या पूर्वा खाडीलकर. मान्यवरांना विनंती आहे की हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस मान्यवरांच्या हस्ते वितरित व्हावं. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या पत्रलेखन स्पर्धेला बीकेसी स्टाफ मेंबर मधून देखील मिळाला आणि प्रथम क्रमांकाच्या मानकरी आहेत पूर्वा खाडीलकर, यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या स्टाफ मेंबर सौ पूर्वा मनोज खाडीलकर. मनपूर्वक अभिनंदन. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. यानंतर आजच्या या आशावादी संवाद या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व तमाम विद्यार्थी, त्याचबरोबर ज्या शैक्षणिक संकुलात आपण सहभागी आहात ती भोसले नॉलेज सिटी या ठिकाणी 2014 मध्ये स्थापन झाली. अगदी थोडक्यात मी सर्व मान्यवरांना या भोसले नॉलेज सिटीच्या या प्रवासाबद्दल अगदी काही मोजक्या शब्दात वर्णन करतोय. 2014 मध्ये यशवंतराव भोसले पॉलिटेक्निकची स्थापना, त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षात कॉलेज ऑफ बी फार्मसी, त्यानंतर पुढील शैक्षणिक वर्षात कॉलेज इंटरनॅशनल स्कूल यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, त्यानंतर डी फार्मसी, त्यानंतर इंटिग्रेटेड फार्मसी, कम्प्युटर इंजिनिअरिंग, मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग अशा पद्धतीच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये कॉलेज ऑफ एम फार्मसी अशा प्रत्येक वर्षी शैक्षणिक क्षेत्रात प्रत्येक वर्षी एक पाऊल पुढे जात असणारी भोसले नॉलेज सिटी. अनेक शैक्षणिक संकुलं या भोसले नॉलेज सिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि याचे सर्व लाभ घेणारे आपण अनेक विद्यार्थी ज्यांच्या प्रेरणेतून हे भोसले नॉलेज सिटीची स्थापना झाली आणि ही असंख्य शैक्षणिक संकुलं उभारली गेली, त्याचे सर्वेसर्वा सन्माननीय अच्युतजी सावंत भोसले हे आजच्या या प्रसंगी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतोय की आजच्या या प्रसंगी सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर उपस्थित आहेत, इतर सर्व मान्यवर उपस्थित आहेत, तर मी कार्याध्यक्ष सन्माननीय भोसले सर यांना विनंती करतोय की आजच्या या प्रसंगी आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. हॅलो, गुड मॉर्निंग. व्यासपीठावरील सन्माननीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर, सागरजी देशपांडे, जे.यू. भाटकर. आज खरं सांगायचं तर भोसले नॉलेज सिटी आणि आपल्या कॅम्पस हा खूपच भाग्याचा दिवस आहे, कारण की ज्याची आपण तळमळीने वाट बघतो
ते व्यक्तिमत्व आपल्या कॅम्पसला आल्यानंतर इथून एक वेगळी भरारी येणाऱ्या काळामध्ये आम्ही घेऊ असं मला वाटतं. आणि हाच आशावाद ठेवून मी प्रत्येक वेळी मार्शलकर सरांना भेटलो. पहिल्यांदा मी खूप आभारी व्यक्त करेन की जयू भाटकर हे सहज मुंबईमध्ये मी एका छोट्याशा त्यांची भेट आणि माझी एका कार्यक्रमात झाली होती महाबळेश्वरला, आणि तिथून तो प्रवास, आणि सहज बोलता बोलता असा विषय निघाला की मला असं काही इनोव्हेशन करायचं आहे. माझं स्वप्न आहे, म्हणजे ज्यावेळी मी डिग्री कॉलेज चालू केलं त्याच्यामुळे इनोव्हेशन सेंटर आणि इन्क्युबेशन सेंटर, एक कोकणातलं सगळ्यात मोठं इन्क्युबेशन सेंटर हे आपल्या BKCमध्ये व्हायला पाहिजे. आणि असं बोलता बोलता चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की सरांना मी घेऊन येतो, आपण चर्चा करू आणि घेऊ. आणि तो सुदैवी दिवस म्हणजे आज गोल्डन डेज आपल्यासमोर आज मला अनुभवायला मिळालं. आणि मी खरोखर भाग्यवान आहोत की नॉर्मली सरांचं हे फक्त तासाभराचं सानिध्य लोकांना लाभणंसुद्धा भाग्य आहे. आणि मी कालपासून त्यांच्याबरोबर आहे, म्हणजे हा माझी कालपासून जी 4थी भेट होती, आणि 4थ्या भेटीमध्ये सुद्धा त्यांच्यावर भेटल्यानंतर माझ्या अजून अंगावर काटे येतात. कारण काय अशा व्यक्तींना भेटणं ही आपल्या आयुष्यातली स्वप्न असतात, आणि स्वप्न कुठेतरी सत्यात उतरतात. आणि कंटिन्यू त्यांचा प्रवास कालपासून आता उद्यापर्यंत माझा वाटतं त्यांच्यावर माझा प्रवास राहील, आणि तो कायम राहील असं मला आशावाद आहे की ते माझ्या ह्या प्रवासामध्ये भोसले नॉलेज सिटीमध्ये कायम माझ्याबरोबर असतील. तसंच इथले सागरजी देशपांडे यांचं पण खूप खूप आभारी आहोत. त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये मला वाटतं सरांच्या व्यक्तिमत्व आणि त्यांचे अनुभव हे जर त्यांच्याशी कनेक्ट करून कोणी लिहिले असतील तर मला वाटतं पहिले लिहिणारे सागरजी देशपांडे असतील, कारण त्यांच्या समवेत त्यांनी अनुभव शेअर केलेला आहे आणि तो पुस्तकात उतरून कसा उतरायला पाहिजे तसा उतरलेला आहे. आज तुम्ही सगळ्यांनी पुस्तकं अनुभवलेली आहे, वाचलेली आहेत. त्याच्यानंतर अजून ज्यांना वाचायला पाहिजे आहेत अशी आपण लायब्ररीमध्ये अवेलेबल करून ठेवलेली आहेत पुस्तकं, आणि वाचून झाल्यानंतर दुसऱ्याला पुन्हा वाचावी अशी पुस्तकं आहेत. ते लिहिणारे सागर देशपांडे मी खूप खूप त्यांचा आभारी आहे. कारण काय त्यांच्यामुळे आम्हाला रघुनाथजी मार्शलकर पूर्ण समजले. म्हणजे आपण यूट्यूब्स आणि ह्याच्यामध्ये बघत होतो आणि तेवढंच काय ते आपण समजत होतो, पण ते पुस्तक वाचल्यानंतर त्यातले प्रत्येकजण बारकावे आणि आयुष्यातले सगळे उतार आणि चढाव हे आम्हाला वाचता आले. त्यामुळे मी त्यांचं खूप खूप आभारी आहे. मी कालच्या छोट्याशा रात्रीच्या डिस्कशनमध्ये मी माझ्या संस्थेविषयी मी सांगितलं. संस्था एस्टॅब्लिश कोकणामधली संस्था एस्टॅब्लिश करणं मला माझी काय स्वप्न होती आणि कसं मी इथे केलं. तसं मी वारंवार सगळ्यांना सांगतो की ही संस्था उभं करणं म्हणजे एखादं बिझनेस मॉडेल तयार करणं हे काय आमचं स्वप्न नाही, आमच्या फॅमिलीचं स्वप्न नाही. इथे विद्यार्थी घडला पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न करतो. इथला विद्यार्थी हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, कौशल्य त्याच्यामध्ये आलंच पाहिजे ह्या दृष्टीने आपण हे करतो, मुलांना घडवतो. कुठल्याही कुबड्या देऊन त्याला ह्या कॅम्पसमध्ये बाहेर काढणं हा का आपला ध्येय नाही आहे. त्याच्यामुळे इथले प्रत्येक विद्यार्थी, इथली लॅब्स, इथलं मुलांनी जे प्रोजेक्टवरती काम केलेले आहे, मायक्रो प्रोजेक्टवरती, मिनी स्मॉल प्रोजेक्टवरती, अशी जी प्रोजेक्ट असतात ते ते करतात. आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा आपण वर्कशॉपमध्ये गेला आणि प्रोजेक्ट एकदा बघितला तर आम्हाला खूप आनंद होईल. संध्याकाळ सेशननंतर हे प्रोजेक्ट मुलं खूप इनोव्हेटिव्ह आहेत आणि प्रोजेक्ट करत असतात. पण ह्यांना जर प्लॅटफॉर्म कुठला पाहिजे असेल तर प्लॅटफॉर्म देण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न करतो. आणि आपण इथे आला आणि त्यांना एक मोठा प्लॅटफॉर्म मिळेल येणाऱ्या काळामध्ये असा माझा आशा होता. कारण ह्यांच्यामध्ये एवढी विद्वत्ता आहे, पण ते सेल्फ एक्सप्रेसिव्ह नाही आहेत, ते पोचत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही. कारण यातल्या मेक इन इंडियामध्ये किंवा स्किल इनोव्हेशन आयडियाजमध्ये आपल्या मुलांनी 96 मला वाटतं आयडिया पिच केल्या गेल्या आणि शॉर्टलिस्ट 10 आपल्या आयडिया शॉर्टलिस्ट झालेल्या होत्या आणि विनर पण आपल्या फार्मसीमधले झालेले होते. पण कित्येक आयडिया अशा होत्या पण त्यांना ते मांडता आलेल्या नाही आहेत वेळेच्या अभावी किंवा. तर आता आपल्यासारखी माणसं इथे आल्यानंतर आम्हाला अजून एक मोठं म्हणजे आम्हाला एक मोठा प्लॅटफॉर्म मिळून जाईल की आमच्या ऐकणारे जर मार्शलकर साहेब इथे येऊन ऐकतात तर इतरांनी ते ऐकायलाच पाहिजे. एवढी बुद्धिमत्ता आहे, एवढा तुम्हाला एक लँडमार्क तुम्हाला आता आज पडलेला आहे असं मला वाटतं. त्यामुळे ह्याच्या पुढे तुम्ही जे इनोव्हेशन्स कराल ते अजून वेगळ्या उंचीला घेऊन जायला पाहिजे असं मला वाटतं. माझ्या कॅम्पसचा ही 9 वर्ष कंप्लीट झाली आहे कॅम्पसला. 14 पासून मी हा कॅम्पसची स्टार्टिंग म्हणजे पहिला जी
भूमिपूजन करायचं होतं ते मी 2013ला भूमिपूजन केलं आणि हे आता माझं 9 वर्ष कंप्लीट झालं आणि 10 वर्षात मी पदार्पण करतो. आणि ह्या करता करता ह्याच्यामध्ये दरवर्षी एक कॉलेज जे सिंधुदुर्गात ज्याची गरज आहे ती कशी अवेलेबल करून देता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न केला. पहिलं व्यवसाय विभाग शिक्षण कसं इथे नव्हतं ते पहिलं पॉलिटेक्निक आपण चालू केलं. नंतर एम फार्मसी पहिलं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये आणलं, फार्मसी कॉलेज पहिलं आणलं, इंटरनॅशनल स्कूल इथे आणलं ज्या नॉर्मली CBSE करिक्युलम हा इथे नव्हता. त्याच्यामुळे कोणी ऑफिसर्स जे असायचे IAS ऑफिसर असायचे किंवा मोठे ऑफिसर्स असायचे ते म्हणायचे नाही आम्हाला आमची फॅमिली कोल्हापूर आता गोव्यामध्ये रिस्टोअर करतो आणि आम्ही तिथनं येऊन जाऊन करतो. मग त्यांना इथे जर थांबायचं असेल तरच ते 100% आपल्या एखाद्या संस्थेला देऊ शकतील असं मला वाटतं. आणि त्यांना तो प्लॅटफॉर्म उभा राहावा म्हणून आपण CBSE स्कूल चालू केलं आणि त्यामुळे कित्येक लोकांची सोय झालेली आहे. आज आपल्याकडे जरी आपण सावंतवाडी सिटीमध्ये असेल तर इथून आपण 30 किलोमीटर 32 किलोमीटरपासून आपल्या कुडाळ, वेंगुर्ला, शिरोडा इथनं आपल्या व्हेकल्स येताना तिथली माणसं आपल्याकडे येतात. अशा प्रकारच्या सोयी इथे केल्यामुळे आज कॅम्पस आपला जवळपास पूर्णत्वाकडे येतोय आणि आता आपण बेसिक गरजा पुरू शकलो आहे. आता आपल्याला आमच्या कॅम्पसला थोडीशी वेगळ्या लेवलला भरारी घ्यायला पाहिजे आणि ही भरारी घेताना मला वाटतं डॉक्टर मार्शलकरांचं जर आम्हाला मार्गदर्शन लाभलं तर आमचा कॅम्पस हा खूप भाग्यवान राहील. आणि मी माझ्या ह्या डायसवर स्टेजवरती मी सरांना रिक्वेस्ट करेन की आम्हाला तुम्ही ते पुढची जर्नी कशी असावी हे तुम्हीच मार्गदर्शन आम्हाला करण्याची गरज आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये ही मुलं काय व्हायला पाहिजे, कशी व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही काय सपोर्ट करायला पाहिजे ॲज अ संस्था आणि इथे काय इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायला पाहिजे ते करायला पाहिजे. माझ्या लेवलला मला जे वाटलं ते तिथेपर्यंत पोहोचलो. आत्ता त्यांना इंटरनॅशनल लेवलपर्यंत जर मुलांना घेऊन जायचं असेल तर वेगळ्या उंचीवरती ते काम करायला पाहिजे आणि ती सुरुवात मला वाटतं आजच्या दिवसापासून माझी होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे मी खूप आशावादी आहे. आणि आज आपल्या कॅम्पसमध्ये मार्शल आले त्यांचा सत्कार करावा अशी आमची इच्छा आहे तर त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि रिक्वेस्ट करतो की त्यांचा सत्कार करावा. या ठिकाणी डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि आमचं एक प्रेमाचं प्रतीक त्यांच्याकडे प्रदान केलं जात आहे. भोसले नॉलेज सिटीमध्ये आज अतिशय सुवर्णाक्षराने लिहिला जाणारा दिवस सन्माननीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव होतोय. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्षा ॲडव्होकेट सौ अस्मिता सावंत भोसले मॅडम उपस्थित आहेत. त्याचबरोबर सेक्रेटरी संजीव देसाई सर, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कोऑर्डिनेटर फाटक मॅडम आणि इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हे प्रेमाचं प्रतीक सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांना आम्ही प्रदान करतोय. त्याचबरोबर सन्माननीय कार्याध्यक्ष भोसले सर यांना विनंती करतोय की हे प्रेमाचं प्रतीक म्हणून ही भेट वस्तू आपण स्वीकारावी. या भोसले नॉलेज सिटीमध्ये आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर, खरोखरच आजचा दिवस हा भाग्याचा दिवस आहे. आजच्या या भोसले नॉलेज सिटीमध्ये आजच्या दिवशी अवतरलंय हे व्यक्तिमत्व, अफाट बुद्धिचातुर्य असलेलं व्यक्तिमत्व, अर्थात पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर. या प्रेमळ भेटीचं या ठिकाणी आपल्यासमोर ही सादर करतोय वाचून. आदरणीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर, ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी शहरातील भोसले नॉलेज सिटी या आमच्या शैक्षणिक संकुलाला आपण भेट देऊन विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
आपले अमूल्य मार्गदर्शन हे आमच्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहील. धन्यवाद. यानंतर सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे ज्यांनी लिहिलेलं पुस्तक आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं आणि सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचा जीवन प्रवास अतिशय लीलया या पुस्तकातून त्यांनी उलगडण्याचा प्रयत्न केलाय. ते प्रत्येकाला भावणारं पुस्तक आहे. अतिशय उत्कृष्ट शब्दरचना, सोप्या भाषेतील शब्दरचना, आणि ज्या पद्धतीने सरांनी उल्लेख केला की हे त्यांना शक्य झालं कारण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचे ते अतिशय निकटवर्तीय आहेत. त्यांच्या जास्तीत जास्त संपर्कामध्ये असणारं हे व्यक्तिमत्व आहे. तर मी आजच्या या प्रसंगी डॉक्टर सागरजी देशपांडे यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. आपल्याकडे काही दिवसांपूर्वी दिवाळी होऊन गेली. त्यानंतर आपल्याकडे देव दिवाळी साजरी होते, ती पण होऊन गेली. पण मला असं वाटतं आज भोसले नॉलेज सिटीमध्ये विज्ञानाची दिवाळी आहे. कारण माशेलकर सर जिथे जातात तिथे विज्ञान, भारताचं सामर्थ्य त्या क्षेत्रातलं, इनोव्हेशन्स, इंजिनिअरिंग आणि भविष्यातला भारत आपण कसा घडवू शकू याबद्दलच्या प्रेरणा. सावंतवाडीला महात्मा गांधीजींनी भारतातलं रामराज्य असं म्हटलेलं होतं. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल नसेल. आणि स्वतः गांधीजी सावंतवाडीला येऊन गेले होते. माझ्या दृष्टीनं सिंधुदुर्ग जिल्हा ही महाराष्ट्राची बौद्धिक राजधानी आहे असं माझं मत आहे. त्याचं कारण खुद्द सावंतवाडीच्या जवळ ज्यांचं नाव फक्त एका बागेपुरतं लिमिटेड आहे, पण भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांचं फार मोठं योगदान होतं आणि जे सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद फौजेमध्ये होते, स्वातंत्र्योत्तर काळात पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात जे अन्न आणि पुरवठा मंत्री होते असे जनरल जगन्नाथराव भोसले, त्यांचं गाव इथे जवळ आहे. ज्यांनी आंतरराष्ट्रीय समाजवादी संघटनेचं अध्यक्षपद भूषवलं आणि सर्वप्रथम कोकण रेल्वेचं स्वप्न पाहिलं असं बॅरिस्टर नाथ पै. नाथ पैंच्या नंतर त्यांचा वारसा तितक्याच मोठ्या पद्धतीनं ज्यांनी चालवला आणि मला ज्यांचा व्यक्तिगत सहवास लाभला, मी त्यांच्याबरोबर दिल्लीमध्ये राहिला होतो, असे आपण ज्यांना नाना म्हणून ओळखायचो असे प्राध्यापक मधु दंडवते, की एकीकडे फिजिक्सचे एक्स्ट्राऑर्डिनरी प्रोफेसर की ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर प्राध्यापक म्हणून सिद्धार्थ कॉलेजमध्ये काम केलं, त्यांची फिजिक्सवरची पुस्तकं मिळवून तुम्ही वाचायला पाहिजेत विज्ञानाच्या विद्यार्थ्यांनी. आणि दुसरीकडे इकॉनॉमी, भारताचे अर्थमंत्री, तिसरीकडे भारताचे रेल्वे मंत्री आणि चौथीकडे कला, साहित्य, वाचनापासून सगळ्या क्षेत्रामध्ये रस घेणारे असे मधु दंडवते, ज्यांच्या जन्मशताब्दी वर्षाची येत्या 21 जानेवारीला सांगता होणार आहे. ते आपले मूळचे नगरचे असले तरी सिंधुदुर्गचे सुपुत्र म्हणावेत असे आदरणीय नाना. अगदी कुडाळच्या जवळ एक छोटंसं गाव आहे, पण ज्यांनी संगीतबद्ध केलेली प्रार्थना आज पाकिस्तानची प्रार्थना म्हणून म्हटली जाते, ए मालिक तेरे बंदे हम, याचे संगीतकार आणि भारताच्या हिंदी आणि मराठी चित्रपट सृष्टीला ज्यांनी अभूतपूर्व संगीत दिलं असे वसंतराव देसाई, की ज्यांच्याकडे मुंबईमध्ये पोपट होता तो एकदा क्लासिकल म्युझिकच्या अंगाने गाणं म्हणायचं आणि एकदा भावगीताच्या अंगाने म्हणायचं, इतकी त्या पोपटाला सवय झाली होती. असे उत्कृष्ट दर्जाचे वसंतराव देसाई, पंडित राम मराठे. पुढे जाऊन बघितलं तर आपण जयंतराव साळगावकर एका ठिकाणी आणि शेजारच्या गावामध्ये नरेंद्र दाभोळकर एका ठिकाणी. एकनाथ ठाकूर असतील, एकनाथ ठाकूरांचे स्नेही असलेले कुडाळचे आरती प्रभू असतील की ज्यांनी मराठी कवितेमध्ये फार मोठं नाव मिळवलंय, मधु मंगेश कर्णिक असतील. आणि जे 1 मिनिट घेऊन मी थांबणार आहे, ज्याचा आपल्या आजच्या कार्यक्रमाशी आणि कोकणशी इतका प्रचंड मोठा संबंध आहे. कालपासून आम्ही बोलतोय की सिंधुदुर्गमध्ये इतकं मोठं इंजिनिअरिंगचं, अभियांत्रिकीचं महाविद्यालय निघावं. काल सावंत भोसले सर सांगत असताना फारसा विश्वास बसत नव्हता, कारण मी हा सगळा एरिया अनेक वर्ष फिरलेलो आहे. पण आज प्रत्यक्ष बघितल्यानंतर आपण सावंतवाडीत आहे असं वाटत नाही.
आणि मला असं वाटतं की आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तोडीची जी महाविद्यालय इंजिनिअरिंगमध्ये आहेत त्यामध्ये हे अजिबात कमी नाही. उलट कोकणच्या बाहेरच्या मंडळींनी येऊन हे बघायला पाहिजे आणि कोकणामध्ये सुद्धा मग इतर ठिकाणी कशी महाविद्यालयं काढावीत. मी फार वेळ घेणार नाही, पण एक घटना कोकणच्या बाबतीत जी इंजिनिअरिंग मधली अभूतपूर्व घटना आहे म्हणून तुम्हाला आणि मला तो वारसा माहीत पाहिजे, ज्याचा आत्ता नौदल दिन इथे साजरा केला गेला आणि त्यासाठी खुद्द पंतप्रधान आले होते. तो सिंधुदुर्ग किल्ला हा 1664 साली बांधायला सुरुवात झाली आणि आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल की 1664ला शिवाजी महाराजांनी सुरतेवर जी स्वारी केली होती त्यामध्ये मिळालेलं जे धन होतं ते पहिल्यांदा तिथून पुणे जिल्ह्यातल्या लोहगडवर आणून ठेवलं गेलं आणि त्या धनामधून सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी झाली. पुढच्या काळात शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत सापडले तरी सुद्धा सिंधुदुर्गचं बांधकाम इथल्या लोकांनी, इथल्या अभियंत्यांनी, इथल्या गवंड्यांनी आणि महाराजांच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने इतकं उत्तम केलं की शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेत असले तरी इकडे सिंधुदुर्गचं बांधकाम पूर्ण होत होतं. ते 1667ला पूर्ण झालं आणि 1667ला पूर्ण होत असताना हिंदवी स्वराज्याच्या आरमाराची पहिली पायाभरणी याच कोकणामध्ये संगमेश्वर जिथं आज आहे त्याच्यापासून रत्नागिरीकडे जाताना 5 किलोमीटरवर एक निढळेवाडी नावाचं गाव आहे. तिथल्या सुतार समाजाला शिवाजी महाराजांनी हे गाव आंदण दिलं. त्याचं कारण हिंदवी स्वराज्याची पहिली आरमारी नौका की ज्याला शुद्ध भाषेत संगमेश्वरी म्हटलं जातं आणि शिवचरित्रातल्या भाषेमध्ये संगमिरी असं नाव होतं. ती पहिली नौका, पहिलं जहाज हिंदवी स्वराज्याचं हे कोकणात तयार झालं, ते संगमेश्वरला तयार झालं आणि ते 1667 मध्ये आरमारामध्ये लॉन्च झालं की ज्या आरमारामुळे मग विजयदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, गोव्यातले पोर्तुगीज, डच, इंग्रज याच्यापासून ते सगळ्या बाकीच्या 8 शत्रू सैन्याला शिवाजी महाराजांनी पुढच्या काळात हरवलं. ब्रिटिशांनी 1667ला त्या जहाजाची चेष्टा केली पण त्याच जहाजामुळे ब्रिटिशांना भारत सोडून जायची शिवाजी महाराजांच्या काळातली वेळ आली, पोर्तुगीजांना जावं लागलं. हा कोकणच्या इंजिनिअरिंगचा आविष्कार आहे की पहिलं स्वराज्याचं आरमार त्यातलं जहाज. त्यामुळे तुम्ही एका फार मोठ्या इतिहासाचा सगळ्या क्षेत्रातला वारसा. त्याच संगमेश्वरचे एक ग्रस्त होते, त्यांचं नाव बाळकृष्ण बुवा दैवज्ञ सोनार संगमेश्वरकर शास्त्री आणि त्यांना खगोलशास्त्राचं ज्ञान होतं, त्यांना ज्योतिषाचं ज्ञान होतं. हे कळल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना बोलावून घेऊन त्या काळामध्ये खगोलशास्त्र म्हणजे विज्ञान आलं पुन्हा की आज डॉक्टर नारळीकर आपलं प्रतिनिधित्व जगभरात करतात. त्या खगोलशास्त्रावरचा पहिला भारतातला ग्रंथ हा शिवाजी महाराजांनी अर्वाचीन काळामध्ये बाळकृष्ण बुवांच्याकडून लिहून घेतला. त्याचं नाव आहे कर्ण कौस्तुभ. त्यामध्ये खगोल विज्ञानाबद्दल भारताची सगळी प्रगती त्यावेळची आणि त्यांचं ज्ञान त्याच्यामध्ये आहे. अशी एकाच वेळी कला, साहित्य, राजकारण, समाजसेवा, निसर्ग, इंजिनिअरिंग, इतिहास या सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड वारसा आणि केवळ तो महाराष्ट्रपुरता नाही. सरांशी बोलताना सहज आम्ही मगाशी यादी केली. भारतामध्ये सर्वाधिक भारतरत्न मिळालेला जो भाग आहे तो हा कोकण किनारपट्टीचा भाग आहे. 7 भारतरत्न या एका भागाला आहे. 7 भारतरत्न आहे. अशा प्रचंड मोठा वारसा लाभलेल्या जिल्ह्यामध्ये आपण आज काम करतोय आणि अशा काळामध्ये सावंत भोसले सरांनी इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी कुठेही मागे राहू नये. त्यांनी कोकणची ही जी बौद्धिक क्षमता आहे त्याच्या आधारावरती केवळ भारतातच नाही तर जगभरात भरारी घ्यावी यासाठी जे प्रयत्न चालवलेत, ज्याच्यामध्ये आपण सहभागी आहात, त्याबद्दल त्यांचं कौतुकही करतो. आदरणीय माशेलकर सरांचा सहवास गेल्या 30 वर्षापासून मला लाभला. आत्ता पुस्तक जेव्हा हे प्रकाशित झालं चरित्र ग्रंथ, ती तारीख होती 28 जानेवारी 2023. त्यावेळा सरांना 45 डिलीट मिळाल्या होत्या. आज आम्ही सावंतवाडीत 8-9 महिन्यांनी आहे तेव्हा 49 डिलीट सरांच्या झाल्यात आणि कदाचित सर उद्या पुण्याला पोहोचेपर्यंत 50वी जाहीर होण्याची शक्यता आहे. जगभरातल्या 49 विद्यापीठांनी ज्यांच्या विद्वत्तेचा गौरव करावा आणि ज्यांनी आपल्या प्रांगणामध्ये यावं यासाठी अनेक विद्यापीठं त्यांना डिलीट देतात, असे पद्मविभूषण माशेलकर सर आज आवर्जून सावंतवाडी सारख्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधायला आलेत.
याचा तुमच्या इतकाच मला प्रचंड आनंद आहे. आणि सर आपल्याशी जे बोलणार आहेत तेही ऐकायला मी उत्सुक असल्यामुळे मी इथं थांबतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. सावंत सरांचे आभार मानतो. नमस्कार. धन्यवाद सर. डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या गेली 30 वर्ष सहवासात असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच अर्थात डॉक्टर सागरजी देशपांडे खरोखरच अशा व्यक्ती देखील भाग्यवान आहेत ज्यांना एवढा सहवास लाभलाय. तर आमच्या भोसले नॉलेज सिटीच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर सागरजी देशपांडे यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव करतोय. मी कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युतजी सावंत भोसले यांना विनंती करतोय की डॉक्टर सागरजी देशपांडे यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन स्वागत करावं, त्यांचा गौरव करावा. भोसले नॉलेज सिटीमध्ये उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले प्रसिद्ध लेखक डॉक्टर सागरजी देशपांडे यांचा या ठिकाणी गौरव होतोय. यानंतर आजचा हा आशावादी संवाद ज्यांच्या माध्यमातून संपन्न होणार आहे ते प्रखर वक्ते, त्याचबरोबर अतिशय निर्भीड व्यक्तिमत्व अर्थात सन्माननीय जयेंद्र भाटकर उर्फ जयू भाटकर यांचा देखील आम्ही या ठिकाणी सन्मान करतोय. त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येत आहे. सन्माननीय कार्याध्यक्ष भोसले सर यांना विनंती आहे की सन्माननीय जयेंद्र भाटकर यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन गौरव करावा. मान्यवरांना विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं. ज्यावेळी मान्यवरांना पुन्हा सांगू इच्छितोय, काही वेळापूर्वी आपण या स्पर्धेतील म्हणजेच पत्रलेखन स्पर्धेतील बक्षिसं जाहीर केली होती, परंतु या ठिकाणी परीक्षा चालू आहेत त्यामुळे काही विद्यार्थी हे परीक्षेसाठी असल्यामुळे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. परंतु त्यातीलच एक विद्यार्थी जो द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय रील कॉम्पिटिशनमध्ये तो या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांना विनंती करतोय की सुयोग देसाई यांचं त्यांनी या ठिकाणी प्रशस्ती पत्रक देऊन त्याचा गुणगौरव करावा. द्वितीय क्रमांक रील मेकिंग कॉम्पिटिशन सुयोग देसाई हा विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रमुख मान्यवर डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांना विनंती आहे आणि इतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपल्या हस्ते हे बक्षीस वितरित व्हावं. काही वेळापूर्वीच उपस्थित राहिलेल्या काही मान्यवरांचं या ठिकाणी भोसले नॉलेज सिटीमध्ये सहर्ष स्वागत. मान्यवरांना विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं. यानंतर ज्या कार्यक्रमाची आपण वाट पाहत आहात तो अर्थात आशावादी संवाद हा या ठिकाणी संपन्न होणार आहे, त्याला सुरुवात होणार आहे. याच ठिकाणी सन्माननीय जयेंद्रजी भाटकर हे आपल्या अनोख्या शैलीमध्ये डॉक्टर रघुनाथजी माशेलकर, पद्मश्री पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांची थेट मुलाखत आपल्यासमोर या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर त्यासाठी आम्ही बैठक व्यवस्था या ठिकाणी अरेंज करतोय. तर सन्माननीय कार्याध्यक्ष भोसले सर यांना विनंती आहे, त्याचबरोबर डॉक्टर सागरजी देशपांडे यांना विनंती आहे की आपण समोरील बैठक व्यवस्थेचा लाभ घ्यावा. लगेचच आपण याच व्यासपीठावर आशावादी संवाद या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. या मुलाखती दरम्यान उपस्थित राहतील आणि आजच्या उत्सुकता लागलेल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. अर्थात आशावादी संवाद. सर्व विद्यार्थ्यांनी आपले कान पुन्हा एकदा टवकारले आहेत की आता थेट सन्माननीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर
यांची मुलाखत, प्रकट मुलाखत या ठिकाणी सन्माननीय जयेंद्र भाटकर हे घेणार आहेत. मी यापुढील सर्व कार्यक्रमाची सूत्र सन्माननीय डॉक्टर यापुढील कार्यक्रमाची सूत्र सन्माननीय जयेंद्र भाटकर यांच्या सुपूर्द करतोय. धन्यवाद सर. सुंदरवाडीत सावंतवाडीच्या 15 वर्षापूर्वी असणाऱ्या निबिड अशा सुंदर अरण्य प्रदेशात मुंबईहून आलेला एक अच्युत सावंत भोसले एका जिद्दीनं एक छोटीशी संस्था उभी करतो. सर, या सावंत भोसले यांच्या अच्युत सुपुत्राचं करिअर सुरू झालं वेंगुर्ल्यात. त्याने कॉम्प्युटर दुरुस्ती आणि कॉम्प्युटर विकायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा कोकणी मानसिकतेनं त्यानं हसत हसत टीकेचे सूरसुद्धा आपल्या खिशात आनंदानं ठेवले. तोच अच्युत भोसले एक जिद्द घेऊन, एक महत्त्वाकांक्षी घेऊन या चराड्याच्या माळरानावर उभा राहिला आणि 9 वर्षात जे परिवर्तन झालं त्या परिवर्तनाचा प्रवास BKC पर्यंत पोहोचला. त्या भोसले नॉलेज सिटीमध्ये श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीच्या या भव्य सभागृहात या संस्थेच्या वतीनं आशावादी संवाद कार्यक्रमात मी तुम्हा सर्व भोसले नॉलेज सिटीच्या भविष्यातल्या सर्व शिलेदारांचं, वैज्ञानिक संशोधकांचं, या ठिकाणी उपस्थित असणारे संस्थेचे सर्व निमंत्रित देवीयो, सज्जनो, प्राध्यापक, टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर, तुमची मुलाखत घेणं एक अवघड काम आहे. माझ्या आयुष्यातला हा सोनियाचा दिवस आहे की मला तुमच्याबरोबर या ठिकाणी बसायला मिळतं आहे. मला वाटतं मी आणि सागर आमच्या पिढीचा हा बहुमान आहे. निसर्गरम्य गोवा, त्याचं वर्णन भाभा बोरकरांनी असं केलं आहे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारीमधून घट फुटती दुधाचे. अशा गोव्याच्या निसर्गरम्य परिसरात माशेलमध्ये ज्यांचं कुलदैवत देवकी कृष्ण आहे, त्या देवकी कृष्णाच्या मंदिराच्या परिसरात ज्यांचं बालपण गेलं,
वयाच्या 6व्या वर्षी पितृछत्र हरपलं आणि आई अंजनीबाईनं आपल्या बंधूंचं म्हणजे सर तुम्ही तुमचे मामा हरिश्चंद्र त्यांचं बोट धरून त्या बहुरंगी मुंबईत गिरगावात आलात आणि गिरगावपासून पुढे युनियन हायस्कूलमधला तुमचा जो प्रवास आहे त्या विलक्षण आठवणी या भविष्यातल्या शिलेदारांनी जर ऐकल्या तर मला वाटतं यांच्यात सुद्धा भविष्यातले रघुनाथ माशेलकर निर्माण होतील. तेव्हा मी कमी बोलून आपण जास्त बोलावं अशी माझी इच्छा आहे. तो कालखंड म्हणजे माशेलपासून गिरगावपर्यंतचा त्या आठवणी खूप रम्य आहेत. त्या तुमच्या शब्दात ऐकणं आम्हाला फार आनंददायी आहे. धन्यवाद. मला वाटतं आता मला 1 जानेवारीला 82 वर्ष होतील. तर या 82 वर्षांच्या प्रवासातली ही माझ्या आयुष्यातली एक फार सुंदर सकाळ आहे आणि त्याची अनेक कारणं आहेत. त्याचं एक कारण म्हणजे अच्युतराव तुम्ही. अच्युत हे विष्णूचं नाव आहे आणि अच्युतचा अर्थ आहे विष्णू अविनाशी. अविनाशी याचा अर्थ टाइमलेस. ह्याचा अर्थ जे काही तुम्ही सुरू करता त्याचा अंत नसतो. आणि आपण हे जाणलत की शिक्षण हे भविष्य आणि शिक्षण दिलं की भविष्य घडतं. केवळ या मुलांचं नव्हे तर या देशाचं. आणि आपण जे मोठं काम केलं आहे आज या शिक्षण संस्था बनवून आणि मी स्वतः आज भेट दिली. मी अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये फिरलो आहे. आपण वर्ल्ड क्लास हा शब्द वापरतो, कळलं का? आज जे मी पाहिलं ते वर्ल्ड क्लास आहे. क्या मी आपली स्वच्छता पाहिली, ऑर्गनायझेशन पाहिलं, डिझाईन पाहिलं, कळलं का? अत्यंत सुंदर आहे. आपण BKC भोसले नॉलेज सिटी म्हणालात आणि नॉलेजला आपण महत्त्व दिलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. कारण असं आहे की मला आठवतं मी जेव्हा इंडियन सायन्स काँग्रेसमध्ये माझं अध्यक्षीय भाषण झालं होतं तर त्यावेळी मी एक पंचसूत्री मांडली होती आणि त्या पंचसूत्रीमध्ये ज्ञानाधिष्ठित समाज यावर माझं भाषण होतं, कळलं का? मला आठवतं मी जागतिक मराठी परिषदेचा अध्यक्ष होतो 1998 त्याचं सुद्धा सूत्र ज्ञानाधिष्ठित समाज म्हटलं होतं. आणि त्यावेळी मी अशी इच्छा व्यक्त केली होती की ज्ञानेश्वरांचा आपल्यावर पगडा इतकी शतकं आहेत तर आता ज्ञानेश्वरांकडनं विज्ञानेश्वरांकडे जायला पाहिजे. तर ज्ञान हे फार महत्त्वाचं आहे. देशाची प्रगती होते, व्यक्तीची प्रगती होते आणि त्यामुळे हे नॉलेज सेंटर जे आपलं आहे माझ्या मते हा केंद्रबिंदू ठरावा या संबंध विकासाचा, या संबंध विस्ताराचा. म्हणून सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला आशीर्वाद देतो की मोठे व्हा. ह्यांच्यामुळे हे आज घडून आलं. हे जेव्हा मला भेटले तेव्हा ज्याला आपण म्हणतो ना ग्लिंट इन द आय अँड पॅशन इन द बेली ते मला दिसून आलं त्यांच्यामध्ये. आणि हा जो अत्यंत अभिनव असा जो आपण उपक्रम केला, ही पुस्तकं घ्यायची, ती वाचायला लावायची, त्यातून तुम्ही काय शिकलात हे पाहायचं, हे माझ्या मते फार महत्त्वाचं आहे. कारण आज आपण असं पाहिलं आहे की वाचनाची आवड कमी होते आहे. कशामुळे? ह्याच्यामुळे एक तर मुलं असं असं करत असतात किंवा असं असं करत असतात, फोकस नसतो. आणि वाचन हे फार महत्त्वाचं आहे, कळलं ना? तर त्यामुळे हे जे मूळ
आपली मूल्य आहेत ही परत आणण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे. आज तुम्ही मशेलकरांचं दिलं, उद्या डॉक्टर कलामांचं द्या, परवा आणखी कोणाचं द्या, कळलं का? तर हे मुलांमध्ये तुम्ही जे आज परिक्रम केला, माझ्यामध्ये 1000 पुस्तकं घेऊन ती मुलांमध्ये वाटून अशा स्पर्धा लावणं माझ्या मते भारतात पहिल्यांदा होत आहे. आणि त्याबद्दल मला तुमचं अभिनंदन करावं वाटतं. कारण काय होतं की एकदा हे केलं की मग इतर सगळे करतात, कळलं ना? इट्स ऑलवेज गेट टू बी फर्स्ट. सो कंग्रॅच्युलेशन्स फॉर बिंग फर्स्ट. आता तुमच्या प्रश्नाकडे वळतो. ज्या मूल्यांचा सर तुम्ही उल्लेख केलात, मित्र हो, आपली जन्मदात्री आई माऊली ही आपलं सर्वस्व असते आणि सरांचं सर्वस्व म्हणजे अंजनीबाई. त्यांच्या घरात त्यांच्या आदरणीय आईला अंजनीबाई म्हणतात. त्या मूल्यांची शिकवण जी माशेलच्या तुमच्या त्या घरात देवकी कृष्णांच्या परिसरात मिळाली आणि ती घेऊन तुम्ही मामांचं, तुमचे हरिश्चंद्र मामा, त्यांचं बोट धरून तुम्ही गिरगावात आलात. हे सगळे प्रतिकूल परिस्थितीचे चटके होते. मला वाटतं ते ह्या सगळ्या नव्या पिढीच्या भावी शिल्पकारांना सांगणं आवश्यक आहे. तो इंटरेस्टिंग कालखंड आहे सगळा. हो. तर मी अगदी लहान होतो, म्हणजे 6 वर्षाचा होतो तेव्हा माझे वडील गेले. आणि माझी आई शाळेत कधी गेली नव्हती. तिला नुसतं थोडंसं लिहिता यायचं, थोडंसं वाचता यायचं. अशा परिस्थितीत आम्ही मुंबईला आलो. अत्यंत गरिबीचे दिवस होते. मला आठवतं की 2 वेळा जेवायची भ्रांत होती. काही दिवस मी उपाशी झोपलेलो आहे. अनवाणी, मला वाटतं मी काहीतरी 12 वर्षापर्यंत अनवाणी चाललो. महानगरपालिकेच्या दिव्याखाली अभ्यास केला. मला आठवतं की माझे मामा हरिश्चंद्र, त्यांचे तुम्ही नाव घेतलं, त्यांनी मला वेस्ट खेतवाडी अपर प्रायमरी स्कूल या मराठी शाळेत घातलं. तर मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की मी महानगरपालिकेच्या शाळेत शिकलो, मराठीत शिकलो आणि काही फरक पडला नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की तुम्ही कुठे जन्मालात, कोणाच्या पोटी जन्मालात, कशा परिस्थितीत जन्मालात, हे काही महत्त्वाचं नसतं. तुमचं भविष्य हे तुमच्या हातात असतं आणि ते भविष्य तुम्ही घडवायचं असतं. हा त्यातला पहिला भाग. तुम्हाला सांगतो मी की परिस्थिती अशी होती की महानगरपालिकेच्या शाळेत 7वी पास झालो मी. पहिला क्रमांक होता आणि 8वीत जायचं होतं. 8वी म्हणजे सेकंडरी स्कूल. आणि त्यावेळी माझ्या आईला 21 रुपये हवे होते. 21 रुपये का? युनिफॉर्म होते, कळलं का, बूट होते, बाकीचं फीज होत्या. आणि तिला ते जमवायला 21 दिवस लागले. आणि ते शेवटी एक तिची मैत्रीण होती, एका गुजराती कुटुंबात ती घरकाम करायची आणि तिची ती पुंजी होती आणि तिने ती मला दिली. आणि तोपर्यंत काय झालं की चांगल्या चांगल्या शाळांमध्ये ॲडमिशन संपली. आर्यन म्हणा, विल्सन म्हणा, चिकित्सक म्हणा. आणि मला शेवटी एका गरीब शाळेत, लक्षात आलं नाही, ॲडमिशन मिळाली. त्या शाळेचं नाव युनियन हायस्कूल. तिथे गरीब मुलं जायची, मागच्या याच्यातली वगैरे अशी. पण माझ्या मते आयुष्यामधला सगळ्यात एक मोठा ब्रेकथ्रू आपण ज्याला म्हणतो तो होता. आता आपण म्हणाल की गरीब शाळेत आपण ॲडमिशन घेतली, हा ब्रेकथ्रू कसा झाला? त्याचं कारण असं, कारण त्या गरीब शाळेतले शिक्षक श्रीमंत होते विचाराने, आचाराने. त्याने आम्हाला जीवनाची मूल्य शिकवली. आणि त्यामध्ये त्यावेळेचे शिक्षक आणि आता ह्याच्यामध्ये
काही फरक आहे ते मी पाहतो. मी फार भाग्यवान होतो. उदाहरणार्थ आमचे कोलटकर सर आम्हाला गणित शिकवायचे. मला नेहमी एक 100च्या आसपास मिळायचे मार्क, पण त्यावेळी अगदी कमी म्हणजे 60-65 मिळाले आणि संबंध वर्ग हा फेल झाला. आणि मला आठवतं ते दुसऱ्या फेऱ्या मारत होते याच्यामध्ये, तुमचं काही चुकलं नाही, माझंच चुकलं, मीच दरिद्री वगैरे. कशा भावना बघा त्या शिक्षकांच्या. आणि त्यामध्ये मला आठवतं आमचे भावे सर, त्यांनी आम्हाला केवळ चॉक अँड टॉक, फळा आणि खडू असं केलं नाही, आयुष्य दाखवलं पाहायचं. उदाहरणार्थ आपण साबण कसा बनवायचा कळलं की नाही, ही प्रक्रिया. आता आपण पाहिलं तर साबणाची जी प्रतिक्रिया म्हणजे क्रिया याच्यामध्ये रासायनिक क्रिया असतात त्या आपल्याला सर्व माहिती असतात आणि आपण 10 पैकी 12 मार्कसुद्धा मिळवू शकतो. पण त्यांनी आम्हाला काय केलं, साबण तिथे बनवतात तिथे नेऊन आम्हाला ती फॅक्टरी दाखवली, हिंदुस्तान लिव्हरची, कळलं की नाही, शिवडीला. आपल्यापैकी किती जणांनी साबण बनवण्याची फॅक्टरी पाहिली आहे? जरा हात वर करा. 1 2 तीन आहेत मॅडम पण 3 समजा 5 आणि आज 1000 ते आहेत. 5च फक्त व्यक्तींनी साबणाची फॅक्टरी. पण त्यांनी हे पहा आणि शिका. मला आठवतं की हे मी सगळं का सांगतो, कारण हे लहानपणाचे संस्कार, तुम्ही केवळ गरीब आहात हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला जर श्रीमंत शिक्षक मिळाले तर तुमचे विचारही श्रीमंत होतात आणि तुम्ही तुमच्या आकांक्षा अशा वाढवू शकता. मला आठवतं की विमको फॅक्टरी, आपण काड्याची पेटी म्हणतो ना, ती कशी बनवायची हे त्याने आम्हाला दाखवलं. आणि त्याच्यामध्ये माझा रेल्वेचा पहिला प्रवास, त्याचं तिकीटसुद्धा त्यांनी काढलं बरं का. तर हे पहा आणि शिका. आणि ते करता करता त्यांनी एके दिवशी एक प्रयोग केला, त्याने माझं आयुष्य बदललं. काय केलं की बहुर्गुल भिंग असतं आणि त्याची जी फोकल लेंथ आपण ज्याला म्हणतो ती कशी काढायची, ते एक कागद, ते बहुर्गोल भिंग आणि ते बहुर्गोल भिंग वर खाली करून जेव्हा सर्वात असं अत्यंत तेजपुंज असं ते प्रकाशाचं हे कॉन्सन्ट्रेशन होतं कागदावर, तेव्हा ते म्हणाले की हे फोकल लेंथ. आणि तो तसा धरला आणि तो धरल्यावर मग तो कागद चढला. कागद चढल्यावर ते माझ्याकडे वळले आणि मला म्हणाले की अशा प्रकारे जर तू शक्ती केंद्रित केल्यास, तुझ्या फोकस केलंस, सर्व शक्ती केंद्रित केल्या तर आयुष्यात तू काही करू शकतोस. हा माझ्या आयुष्यातला एक मोठा प्रसंग होता. म्हणजे शिक्षक कसं तुम्हाला तुमचं भविष्य घडवू शकतात बघा. तर 2 गोष्टी घडल्या. मी म्हटलं की विज्ञान, त्याची एवढी ताकद आहे, मी वैज्ञानिक होणार. पण त्याच वेळी तुम्ही फोकस करा, सर्व केंद्रित करा आणि तुम्ही काही करू शकता. पुढे गेल्यानंतर मी त्यातनं आणखी काही शिकलो. म्हणजे मला सांगायचं असं आहे की इव्हन शाळांमध्ये तुम्हाला तुमच्या भविष्यात, तुम्ही 70-75 वर्ष जरी झालात तरी केवढा फरक पडेल अशा प्रकारचं तुम्ही शिकवू शकता, ही ताकद असते. तर त्यानंतर मी विचार केला की बहुर्गोल भिंग जे आहे त्याच्यामध्ये सूर्याची किरणं ही समांतर असतात आणि समांतर रेषांचा गुणधर्म काय, त्या कधीच भेटत नाहीत एकमेकाला, नाही का. बहुर्गोल भिंग काय करतं, त्या सगळ्यांना भेटायला लावतं. लक्षात आलं. आज बघा भारत, आपण जात पात भाषा ह्याच्यामुळे असे आपण समांतर झालो आहोत, भेटत नाही आपल्याला. बहुर्गोल भिंग काय करतं, सगळ्यांना एकत्र आणतं. कॉन्केव्ह लेन्स असते ती काय करते, सगळ्यांना दूर नेते. आणि म्हणून नेतृत्व असं आहे की सगळ्यांना हे एकत्र आणायचं. आणि त्याचा मला पुढच्या आयुष्यात फायदा झाला.
हे मी तुम्हाला विस्ताराने सांगतो आहे, कारण शाळेतले शिक्षक, शाळा ह्या किती महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी NCL नॅशनल केमिकल लॅबॉरेटरीचा डायरेक्टर झालो. तिथे पाहिलं इनऑर्गॅनिक केमिस्ट्री डिव्हिजन, ऑर्गॅनिक केमिस्ट्री डिव्हिजन, पॉलिमर केमिस्ट्री डिव्हिजन कोणी एकमेकांशी बोलत असेल. म्हटलं नथिंग डुईंग, 1 NCL ती घडवली. त्याच्यानंतर मी डायरेक्टर जनरल CSIRचा झालो. CSIR म्हणजे 40 प्रयोगशाळा, नॅशनल केमिकल लॅबॉरेटरी, नॅशनल एरोनॉटिकल लॅबॉरेटरी वगैरे. 40 लॅबॉरेटरीचे एकमेकाशी बोलत नसत, भांडत नसत. मी म्हटलं नाही, 1 CSIR, टीम CSIR, कळलं की नाही. आणि हे जे CSIRचं ट्रान्सफॉर्मेशन झालं, आज जयंत नारळीकरांचं जे पुस्तक आहे सायंटिफिक एज, तर त्यांनी असं विचारलं आहे की 20व्या शतकामध्ये 10 अशा कोणत्या हे आहेत की दे आर द टॉप अचिव्हमेंट्स, कळलं की नाही, ऑफ 20th सेंचुरी. तर त्यात त्यांनी रामानुजन, ग्रीन रिव्होल्युशन वगैरे घेऊन शेवटी हे CSIRचं ट्रान्सफॉर्मेशन हे 20व्या शतकात घडलेलं, कळलं की नाही, सर्वात महत्त्वाचं ट्रान्सफॉर्मेशन म्हटलं. क्या बात आहे. पण त्याचं मूळ जे आहे हे आम्हाला सरांनी तो दाखवलेला एक बहुर्गोल भिंगाचा प्रयोग आहे. तर म्हणून आपण ज्या ज्या संस्था आपण चालवतो त्याच्यामध्ये आता काय होतं की हा मोठा प्रश्न येतोय की नवीन पिढीसाठी नवीन शिक्षक कसे असावेत वगैरे, हा वेगळा विषय आहे. पण तुम्हाला थोडक्यात तुम्ही जो प्रश्न विचारला की हे गिरगावातलं वाढणं, युनियन हायस्कूल वगैरे वगैरे, तर त्यातलं हे शिकलेलो, हा जो माझा शिकलेला भाग आहे, हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा आहे. रसिक हो, युनियन हायस्कूलमधल्या भावे सरांच्या एका बहिर्गोल भिंगानं त्या दिवशी असा चमत्कार केला की त्या क्षणी माशेलकर कुटुंबातला रघुनाथ माशेलकर यांना निश्चय केला त्या सुपुत्रानं की मलाही शास्त्रज्ञ व्हायचं आहे. आणि पुढं इतिहासाची पानं अशी पलटत गेली काळाच्या ओघात. तोच सुपुत्र राष्ट्रीय वैज्ञानिक झाला, आंतरराष्ट्रीय वैज्ञानिक झाला. पण त्या सुपुत्रांचे, माशेलकर सरांचे पाय आजही मातीत मिसळलेले आहेत. थोडक्यात आपल्या प्राथमिक दिवसांमध्ये ती शाळा कुठली आहे, ती कुठल्या भिंतींची आहे, ती कितव्या मजल्यांची आहे, याच्यापेक्षा तिथं असणारे श्रीमंत गुरुजन जे आहेत ते जे आपल्याला काही मूल्य शिकवतात, संस्कार देतात, जे दिशा देतात, त्याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून सरांचं आयुष्य आपल्या सर्वांनाच मार्गदर्शनपर आहे. सर, मी पुढचं तुम्हाला असं विचारेन की आई हा प्रत्येकाचा वीक पॉईंट असतो. मी प्रकाश सांगितलो, भावनेचा भाग असतो. पण वाचन, लेखन आणि वक्तृत्व ही तुमच्या जीवनाची त्रिसूत्री जी आहे ती तुम्ही सर्वांना सांगता, सर्व युवा पिढीला सांगता. तुमच्या आईचं मुलगा म्हणून तुम्ही शाळेत जात असताना तिचा कसा लक्ष असायचा? कारण आई हा इमोशनल भाग आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. गिरगावपासून लोअरपर्यंत एक स्त्री 100 ते 200 वाव कापड डोक्यावरून वाहायची आणि तिला साधारण 20 ते 22 रुपये मिळायचे. आणि त्या माऊलीचा हा सुपुत्र आहे. आणि मला वाटतं आईनं ते जे केलं तरी आईनं शिस्तसुद्धा सोडली नव्हती. म्हणजे सरांचं पुस्तक वाचताना एक गमतीशीर उदाहरण आहे की एकदा आईनं रागाच्या भरात, सरांचं खरं नाव रमेश आहे, म्हणजे तो पुढचा मुद्दा येणार आहे, छोट्या रघुनाथच्या गोट्यासुद्धा फेकून दिल्या होत्या. मला वाटतं आईच्या शिस्तीचे हे सगळे किस्से ह्या नव्या दमदार तरुणांना सांगणं आवश्यक आहे. मी जे आहे आज ते आईमुळे आहे, कारण तिने मला जन्म दिला हे खरं आहे. पण तिने जी मला मूल्य दिली ठीक आहे ना, ती माझ्या मते फार महत्त्वाची आहेत माझ्यासाठी. मला आठवतं ती काही शिकलेली स्त्री नव्हती, पण आता उदाहरणार्थ गणितात मला नेहमी 100 मिळायचे, कधी कधी 97 मिळायचे. मी आपला आनंदी असायचो. ती म्हणायची, बस मला दाखव बघू तुझा पेपर. मी 97कडे बघत असे आणि ती 3 मार्क कुठे गेले तिकडे बघत असे. कुठे गेले मला सांग. तर त्यामुळे तिने एक उच्च दर्जा आपण कसा नेहमी ठेवला पाहिजे आयुष्यामध्ये, महत्वाकांक्षा कशी मोठी ठेवली पाहिजे हे दाखवलं. मला एक आठवतं की आमची गरिबी एवढी होती की तिला रोज काही ना काही, इथे शिवणकाम मिळेल, इथे काही दुसरं काम मिळेल,
वगैरे आपण जसं म्हणालात तिने ते तागे कितीतरी फार कष्टाचे दिवस होते आणि रोज नवीन नोकरी, रोज काहीतरी ह्याच्या शोधात असायची. तर एकदा ती काँग्रेस हाऊसला गेली होती, प्रार्थना समाजजवळ रांगेत उभी राहिली आणि तिची पाळी आल्यानंतर तिला विचारलं की तू तिसरी पास आहेस का, कारण ते मिनिमम स्टँडर्ड होतं त्याला नोकरीला. तिला खोटं बोलता आलं असतं, कारण तिसरीला सर्टिफिकेट कुठे आहे. आयुष्यात कधी खोटी बोललेली नाही. ती म्हणाली नाही, मी तिसरी पास नाही आहे. आणि तिला ती नोकरी मिळाली नाही. आणि त्याच्यानंतर ती परत जाताना स्वतःला म्हणाली की हा माझा अपमान का झाला, कारण मी शिकलेली नाही. मला तर आता काही करता येत नाही, पण मी माझ्या मुलाला एवढं शिकवणार आहे जे सर्वात मोठं आहे. काय ते मला माहिती नाही, पण सर्वात मोठं. मग मी BK झालो UDCTमधनं आणि नोकरी करायला मला हिंदुस्थान लिव्हरमध्ये हे पण मिळाली होती. नाही म्हणायला लागले. मी शोधून काढलंय की PhD म्हणून काहीतरी आहे, ते तू करायला पाहिजेस. मग मी PhD केली प्रोफेसर शर्मा बरोबर. ते झाल्यावर म्हटलं आता संपलं बरं का. ती म्हणाली नाही, मी काहीतरी पोस्ट डॉक्टरल रिसर्च असं काहीतरी आहे हे शोधून काढलंय. कमाल. आणि हा जो तिने ध्यास घेतला की तू पुढे शिकत जा शिकत जा शिकत जा, कारण माझा अपमान झाला आहे हे ती कधी विसरली नाही. आणि त्याच्यानंतर आपण म्हणालात सागर, ऑनररी डॉक्टरेट देतात, DLiT देतात, डॉक्टर ऑफ सायन्स ऑनररी वगैरे. तर मला सर्व जगातनं मिळालेले आहेत, वेगवेगळ्या देशातनं. लंडनमधनं मिळाले आहे, अमेरिकेतनं मिळाले आहे, साऊथ आफ्रिकामधनं मिळाले आहे. आणि आता आपण म्हणालात त्याप्रमाणे 49 झालेले आहेत. पण जेव्हा 25 होत्या त्यावेळी मला आठवतं मी तिच्याकडे गेलो आणि म्हटलं की मला 25वी ऑनररी डॉक्टरेट मिळाली आहे. आणि तेव्हा ती म्हणाली आता माझं समाधान झालं, आता मी जाऊ शकते. आणि कर्मधर्म संयोग म्हणजे 3 महिन्यात त्या गेल्या. तर हा जो माझ्यावर आईचा प्रभाव आहे हा कळत. दुसरी गोष्ट अशी आहे की काही वेळा जसं मी म्हटलं भावे सरांनी मला त्यावेळी जे शाळेत शिकवलं त्याचा मला, मी डायरेक्टर जनरल CSIR झालो, त्याच्यानंतर सुद्धा पुढे गेलो, कळलं की नाही. ग्लोबल रिसर्च अलायन्स अशा CSIR सारख्या संस्था, कळलं का. CSIR ऑस्ट्रेलिया, CSIR साऊथ आफ्रिका, फ्राउंडहोफर गॅझेट ऑफ जर्मनी, VTT फिनलंड, DTI डेन्मार्क, TNO नेदरलँड्स, अशा जगातल्या सर्व संस्थांचा मी अध्यक्ष होतो. सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा परिणाम, एकत्र हे आणणं, ही जी कला आहे, हा जो संदेश आहे तो मला त्यांच्याकडनं मिळाला होता. तसंच आईचं सुद्धा. आईच्या 2 गोष्टी मी सांगतो त्याबद्दल, कारण बऱ्याच वेळा असं असतं, मी नेहमी म्हणतो आज माझी आई नाही आहे पण ती सर्व आहे, सगळीकडे आहे. माय मदर इज नो मोर बट शी इज एव्हरीवेअर. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. उदाहरणार्थ काय झालं, 2च उदाहरणं. काय झालं की मी डायरेक्टर जनरल CSIRचा होतो आणि दिल्लीहून माझं काम चालायचं, पण माझी रिसर्च संशोधन हे सतत चालू असायचं. आणि माझ्या प्रयोगशाळा पुण्यात होत्या, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये. तर दर विकेंडला मी यायचो, शुक्रवारी यायचो आणि शनिवारी प्रयोगशाळेत काम आणि रविवारी परत जायचो. आणि मला एक सवय आहे, काय झालं तरी माझ्या खिशात नेहमी पैसे असतात, जसे आता इथे आहेत, कळलं ना. जे असतील ते मी तिला देत असे. असं जवळजवळ 11 वर्ष चालणार. आम्ही कधी तिला विचारलं नाही की तू त्या पैशांचं काय केलंस. त्या गेल्या 17 नोव्हेंबर 2007. आणि मग माझी मुलगी श्रुती तिच्या साड्या वगैरे सगळं लावत होती. तर तिने पाहिलं की ते सगळे पैसे तिने तिकडे ठेवले होते, 1ही रुपया खर्च केला नव्हता. आणि त्यामध्ये एक चिठ्ठी ठेवली होती, त्याचं एक्झॅक्ट वर्डिंग मला आठवत नाही, पण असं तिने लिहिलं होतं की आपलं मूळ विसरू नकोस. आपण गरीब परिस्थितीमध्ये, तर जे कोणी विज्ञानाचा वापर
गरिबांसाठी करतील अशांसाठी या पैशाचा तू काहीतरी उपयोग कर, ही तिने शेवटची इच्छा तशी म्हणून ती ठेवली होती. आणि त्याच्यानंतर मला एक मोठं प्राईज मिळालं होतं, आपल्याला कल्पना आहे ती, ह्याच्यामध्येच गोव्यामध्येच तो कार्यक्रम झाला होता. ते सगळे पैसे एकत्र करून मी अंजनी माशेलकर फाउंडेशन असं केलं आणि तिच्या नावाने एक हे सुरू केलं. तर त्याच्यामध्ये असं असतं की आपण जेव्हा तंत्रज्ञान पाहतो त्या तंत्रज्ञानाचा वापर हा श्रीमंत लोकांसाठी केला जातो, कारण ते महाग असतं आणि म्हणून श्रीमंत लोक. पण अशा टेक्नॉलॉजीचा वापर गरिबांसाठी करणं हे फार महत्त्वाचं असतं. मेकिंग हाय टेक्नॉलॉजी वर्क फॉर द रिच व्हेरी इझी, मेकिंग लो टेक्नॉलॉजी वर्क फॉर द पुअर व्हेरी इझी, मेकिंग हाय टेक्नॉलॉजी वर्क फॉर द पुअर व्हेरी डिफिकल्ट. तर म्हणून अशा प्रकारचे आम्ही प्राइजेस सुरू केले आणि त्यामुळे आतापर्यंत 12 वर्ष हे चाललेलं आहे. आणि त्यातलं मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या मुलांनी चमत्कार केलेत. इनोव्हेशन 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 म्हणता आपण त्याच्यामध्ये. आता त्यातले 2 चमत्कार मी तुम्हाला दाखवतो आणि ते माझ्या खिशात आहेत. हो, आपल्याला समजा ECG काढायचा असेल, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, तर आपण काय करतो, हॉस्पिटलमध्ये जातो, झोपतो, मग आपल्याला 12 लीड असतात, नर्स येते, तो ECG काढते, त्याचा प्रिंटआउट येतो, तुम्हाला दाखवतात आणि महागडा पण असतो. हा जो आहे हा ECG आहे, पोर्टेबल ECG, जो तुम्ही खिशात ठेवू शकता, जसा मी आता खिशातनं काढला. कळलं का? हा कसा वापरायचा? हे बघा, इथे हे 2 सेन्सर आहेत. त्या 2 सेन्सरवर तुमचे अंगठे ठेवा 15 सेकंद. हे तुमचं हृदय आहे. हा एक सेन्सर इकडे आहे. 15 सेकंद 15 सेकंद 15 सेकंद 15 सेकंद 15 सेकंद 15 सेकंद. आणि जर तुम्ही एक ॲप डाउनलोड केलेलं असलं, संकेत, तर तो ECG तुमच्यापर्यंत स्ट्रेट जातो. कळलं का? याचा अर्थ काय? समजा सावंतवाडीमध्ये एखाद्या वृद्ध स्त्रीला रात्री दुखायला लागली छातीत आणि हॉस्पिटल फार दूर आहे, मग तिला मोटरसायकलवर जीपवर घालून तिथपर्यंत जायचं वगैरे, त्याची काही आवश्यकता नाही. हे मी जे दाखवलं जर तिने केलं तर जगात कुठल्याही तज्ज्ञाकडे तिचा ECG जाऊ शकतो. किती पैसे पडत असतील त्याला? 5 रुपये. 5 रुपये पर ECG. हे आता ज्याला संकेत आपण म्हणतो, हे 14 देशात गेलेलं आहे. ऑस्ट्रेलियामध्ये आहे, युरोपमध्ये आहे, अमेरिकेत आहे. आणि असे स्कॅन्स किती झालेत माहिती आहे का? 35 लाख स्कॅन्स झालेले आहेत त्याचे. आणि हे एका तरुण मुलाने केलेलं आहे, राहुल रस्तोगी म्हणून. तर आपली ही जी मुलं आहेत, जेव्हा आपण इनोव्हेशन म्हणतात, तर गरिबांसाठी सर्वात मोठं तंत्रज्ञान आपण कसं वापरू शकतो आणि याचा केवढा फरक पडतो बघा. लांब लांब गावांमध्ये जी मंडळी असते त्यांच्यासाठी हा केवढा फरक पडतो. आता दुसरं हे दाखवतो तुम्हाला. ह्याची किंमत किती असेल? 4000 रुपये. कळलं का? पण हे 4000 रुपये एकदाच खर्च करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला कधीही ते पाहिजे तेव्हा तुम्ही वापरू शकता. तुमच्यापैकी कोणाला घ्यायचं असेल तर ह्याच्यावर जा, आपल्या गुगलवर जा आणि संकेत लिहा की तुम्हाला ते ॲमेझॉन हे करतील. मला तर 4 का 4,500 रुपये किंमत आहे त्याच्या. हे गरिबांसाठी त्या तंत्रज्ञानाचा वापर केलेला. हा माझ्या आईचा संदेश होता. हे पैसे घे आणि त्याचा गरिबांसाठी वापर कर. आता दुसरं दाखवते. ही एखादी माळ आहे असं वाटतं. याला सेव्ह मॉम म्हणतात. सेव्ह मॉम म्हणजे आईला वाचवणं. सेंथिल नावाचा एक मुलगा होता. तर त्याने पाहिलं की त्याची बहीण होती, ती गावात होती आणि तिला अनेक बसेस चेंज करून ह्याच्यामध्ये शहरात जायला लागायचं.
महिन्याच्या टेस्ट करण्यासाठी तिच्या गरोदर असताना नेहमी. तर त्याने विचार केला की तिला का तिकडे जायला पाहिजे. त्याने मोठी नोकरी होती त्याच्या ह्याच्यामध्ये, गुगलमध्ये तो काम करत होता, गुगलमध्ये. आणि तो म्हणाला तिला नाही, जागच्या जागी तिचं मॉनिटरिंग व्हायला पाहिजे. तर हे याला IoT सेन्सर बेस्ड सिस्टम म्हणतात. ही नुसती तुम्ही हातात घालायची की तुमचे 7 पॅरामीटर त्याच्यामधनं तुम्ही मेजर करू शकता आणि डिस्टंटली, म्हणजे सगळा डेटा क्लाउडमध्ये जातो बरं का, आणि रिमोट मॉनिटरिंग होतं त्याचं. दुसरं काय असतं की आपल्याकडे, आपल्याला कल्पना असेल, न्यूट्रिशनल हे इज अ मोठा चॅलेंज आहे. मला अजून आठवतं की मी माझ्या एका भाषणात काहीतरी ग्रे रिव्होल्युशन असं म्हटलं होतं. तर मी ग्रीन केलं, आम्ही ग्रे रिव्होल्युशन केलं आणि आमची तरुण मुलं IT रिलेटेड सर्व्हिसेसमध्ये कशी पुढे गेलेली आहेत वगैरे म्हटलं होतं. आणि त्यावेळी स्वामीनाथन मला म्हणाले की अरे तुम्ही ग्रे रिव्होल्युशन म्हणजे ब्रेन डेव्हलपमेंट म्हणता, पण ह्या अशा ज्या स्त्रिया असतात ज्यांना न्यूट्रिशन प्रॉपर मिळत नाही, कळलं का, त्यांच्या मुलांची ब्रेन डेव्हलपमेंट होत नाही. ब्रेन डेव्हलपमेंट झाली तर कसलं ग्रे रिव्होल्युशन म्हणतात तुम्ही. हा भाग सुद्धा यांनी सॉल्व्ह केलेला आहे. कारण त्याच्यामध्ये मग जे न्यूट्रिशनल प्रिस्क्रिप्शन जे असतं ते कसं वापरलं जातं हे सुद्धा ह्याच्यावरनं मॉनिटर होतं. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की याच्या जवळजवळ मला वाटतं 20 ते 25 लाख असे स्कॅन झालेले आहेत. आंध्र प्रदेशमध्ये ते कंपल्सरी केलेलं आहे, प्रत्येक स्त्रीने हे वापरलं पाहिजे. आता तुम्ही कल्पना करा, म्हणजे एक तर त्याने सांगितलं की एका गावामध्ये आतापर्यंत जी हे झाली होती, मुलं जन्माला आली होती, बाळं जन्माला आली होती, त्याच्यामधलं सर्वात जास्त वजन असलेलं एक मूल याने त्याचा सत्कार केला. हा भारत बदलू शकतो. काल माझ्या ह्याच्यामध्ये भाषणामध्ये त्या विनिता बाली म्हणाल्या की माल न्यूट्रिशन हा केवढा मोठा प्रॉब्लेम आहे आज भारतामध्ये, कळलं का. हंगर इंडेक्स बघितला तर भारत खाली आहे, ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे, कळलं. स्वामीनाथन जे म्हणाले हे करू शकते. आणि हे सुद्धा गरिबांसाठी. हे जे माझ्या आईने मला सांगितलं की गरिबांसाठी त्या ज्ञानाचा, विज्ञानाचा वापर कर, म्हणून सांगायचं काय की जेव्हा जिवंत होती तेव्हा तिने मला आदर्श दाखवले. 100त 100 पाहिजे, 97 चालणार नाही. ती गेली तरी तिने मला आदर्श दाखवला की याच्यासाठी कर. आणि याचा आज संबंध जगात, म्हणजे यातल्या काही जी संशोधनात मला वेळ नाही आहे सगळं समजून सांगायला, पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की ब्रेस्ट कॅन्सर, कळलं की नाही, नुसती एक नॉन इन्व्हिजिव्ह डिव्हाइस आहे. $1 तुम्हाला कळतं. तुमचं हिमोग्लोबिन, कळलं का, ते टोचा, रक्त काढा वगैरे काही नाही. एकाने एक कॅमेरा तयार केलेला आहे, त्या कॅमेऱ्यात तुम्ही नुसतं बघा, ते जे कंजक्टिव्ह आहे ते रिफ्लेक्टर्स फोटोमेट्रीने त्याचं हे होतं. एक तिसरं आता ज्याला आम्ही गेल्या वर्षी अवॉर्ड दिलं, कळलं की नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला समजा खोकला आला, त्रास झाला, तर तुम्हाला कल्पना नाही कोविड आहे का न्यूमोनिया आहे का TB आहे का काय. स्मार्टफोन ह्याच्यात तुम्ही नुसतं खोका आणि तुम्हाला कळतं. केवढा फरक बघा. कारण तुम्हाला जर ते कळायचं असेल तर ₹1500 ₹1500 चार्ज असतो तो स्पायरोमीटरचा. स्पायरोमीटरची किंमत 1.5 लाख. 1.5 लाख आहे म्हणजे शून्य, कारण तुम्हाला स्मार्टफोन आहे. त्याला एक साधारण 90 मिनटं लागतात टेस्ट करायला, ते काही नाही, इन्स्टंट येतं. आणि खर्च ₹1500 नव्हे, ₹1. कळलं का. आता हे TB परत यायला लागलेलं आहे, असं काम झालं आहे. ह्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या मुलांना की म्हणजे अशा डेव्हलपमेंट झाल्या आहेत की मी नुसतं पहा आणि तुमचं हिमोग्लोबिन कळतं. तुम्ही खोका आणि तुमचं फुफ्फुस त्याच्यामध्ये काय दोष आहे ते तुम्हाला कळतात. हे सर्व मला अभिमान वाटतो आपल्या मुलांनी भारतामध्ये राहून केलेलं आहे, सिलिकॉन व्हॅलीमध्ये जाऊन केलेलं नाही आहे. आणि म्हणून आणि आपण इथे केलं, जसं आपले पंतप्रधान म्हणतात मेक इन इंडिया फॉर द वर्ल्ड. यातली काही 14 देशात, काही 26 देशात, एक तर 41 देशात गेलेला आहे. पण याचं श्रेय जसं मी भावेसरांना दिलं मगाशी, तसं माझ्या आईला देतो. सर, तुमच्या आईबद्दल तुम्ही जे विचार व्यक्त केलेत,
मला वाटतं आईची जी शिकवण होती की तुझ्या ज्ञानाचा वापर तू गोरगरिबांसाठी कर, आणि त्यातूनच पुढे तुम्ही जो प्रसंग त्यांच्या निधनानंतरचा सांगितलात आणि अंजनीबाई माशेलकर ट्रस्टची स्थापना झाली. मला वाटतं आईनं आणखीन दिलेली एक मोठी तुमच्याबद्दलची संस्काराची देणगी जी तुमच्या अत्यंत आवडीची आहे ती म्हणजे वाचन. कारण तुम्ही नेहमी म्हणता की मगाशी उल्लेख केला, वक्तृत्व, वाचन आणि लेखन ह्या 3 गोष्टी मनुष्याचं आयुष्य बदलून टाकतात. गिरगावच्या मॅजेस्टिक कोठावळ्यांचं जे मॅजेस्टिक मोठं कोठावळ्यांचं नाव आहे महाराष्ट्रामध्ये प्रकाशनाच्या, यांच्या दुकानावरती एक लहान मुलगा उभा असायचा आणि तो आर्जवून सांगायचा की तुमच्याकडची पुस्तकं मला वाचायला द्या, मी वाचून परत करेन. कारण त्याच्या घरची परिस्थिती नव्हती. तो सुपुत्र म्हणजे महान व्यक्तिमत्व ज्यांना भविष्यात पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण मिळालं. एका पारशी गृहस्थाचं दुकान 1 ते 4 वाजेपर्यंत गिरगावात बंद असायचं. त्या दुकानदाराला नेमकं सरांनी काय सांगितलं तो वाचनाचा किस्सा सर तुमच्या तोंडून तुम्ही सांगा. नाही, हे फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मुलं आहेत तिथे म्हणून मला सांगावंसं वाटतं की वाचा, भरपूर वाचा. जसं आपण म्हणाल नॉलेज, ज्ञान हे कधी येतं? वाचूनच येतं ना. त्यामुळे भरपूर वाचा. मला तुमचं ग्रंथालय पाहून फार आनंद झाला. कळलं, मी पुस्तकांना माझा गुरु समजतो. कळलं का? त्यातनंच मी माझं लहानपणी अनेक प्रयोग केले वाचण्यासाठी. मला आठवतं की आपण म्हणालात ना मॅजेस्टिक कोठावळे, त्यावेळी होते. नवीन पुस्तकं, मला त्याचा वास फार आवडतो. नवीन पुस्तकाचा वास छान असतो बघा. जसा पहिल्या पावसाचा वास असतो किंवा लहान मुलाच्या टाळूचा वास असतो, तसा तो एक वास आहे. मला ते फार आवडायचं, पण ताकद नव्हती. मग मी कोठाळ्यांकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो की मला पुस्तक द्या, मी तिथे फुटपाथवर कोपऱ्यात बसून वाचतो, खराब वगैरे काही करणार नाही, तसं तुम्हाला परत देतो. त्याच्यात अनेक प्रयोग केले. आपल्या प्रार्थना समाजला एक छोटंसं बुक स्टॉल होतं आणि त्याचे जे मालक होते ते दुपारी वामकुक्षीसाठी जायचे 3 तास. कळलं की नाही? साधारण 1ला जायचे, 4ला परत यायचे, दुकान बंद करायचे. मी म्हणायचो अहो तुम्ही दुकान बंद करू नका, मी बघतो ते चालतो. कळलं का? आणि मी ते चालतो. त्याचा उद्देश काय? मला वाचायला मिळायचं पुस्तक. त्यानंतर आठवतं जे हातात येईल ते मी वाचायचो. म्हणजे वि स खांडेकर, नासी फडके, नाथ माधव, हरिनारायण आपटे वगैरे वगैरे प्रचंड वाचलं. प्रचंड प्रचंड म्हणजे प्रचंड, काय विचारू नका. रहस्यकथा मला फार आवडायच्या. बाबूराव अर्नाळकर, मधुकर अर्नाळकर. तुम्हाला ते कॅरेक्टर्स आपल्यापैकी लहान मुलांना कल्पना नसेल, पण इतरांना कल्पना असेल. धनंजय, छोटू, काळा पहाड, संजय वगैरे ती कॅरेक्टर्स. तर मी ते पुस्तक आल्याबरोबर ते वाचून काढायचो. आणि मला आठवतं बाबूराव अर्नाळकरांकडे मी त्यांची स्वाक्षरी घ्यायला गेलो होतो. तर त्यांनी मला लिहिलं, अभ्यास सांभाळून रहस्यकथा वाचाव्या. तो संदेश. आणि वाचायचं म्हणजे मला एवढी ओढ होती की पुस्तक उचललं की घरी जाईपर्यंत मी ते चालता चालता वाचायचो. करू नका असं तुम्ही करू नका, खडे चुकीचं आहे तसं कळलं गेलं. मग शेवटी NCLला जेव्हा मी होतो तर मी काय करायचो, सकाळी आमचं हे मोकळं असायचं आणि तिकडे आजूबाजूला पाहायची आवश्यकता नाही, म्हणजे कुठे धडपडणार नाही, अशा स्ट्रेट रोडवर मी वाचायचो. कारण वाचणं आणि चालणं, कारण वेळ कुठेतरी वाचवायला पण पाहिजे ना, कारण अनेक जबाबदाऱ्या असतात. तर वाचत असलं तर दुसरं काही करता येत नाही, मग काय करायचं, तर मी ते करत असे. आणि आता काय झालं, आता मी जरा वेगळं करतो, कारण जे आपण वाचून शिकतो ते ऐकून पण शिकू शकतो. तर त्यामुळे मी सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास चालतो. आणि काय असतं की का पण असतो की गैरसमज आहे की माशेलकरांना सगळं माहिती आहे, तर सगळीकडनं मला बोलवणं येतं भाषणं करायला. तर त्यामुळे एखादा जो ऑडियन्स असतो त्यांना काहीतरी उत्साहित करेल, त्यांना नवीन काहीतरी सांगेल अशी एक जबाबदारी असते नाही का. तर त्यामुळे मला भरपूर वाचन करावं लागतं, वाचायला वेळ नाही.
तर मी आयपॅड वापरतो, कळलं की नाही, आणि रोज सकाळी 1-2 लेक्चर्स आणि संध्याकाळी 1-2 लेक्चर्स ऐकतो. त्यातनं ज्ञान मिळवतो नवीन ह्याचं. आणि जसं आपण हे करतो, आपण ज्याला फिजिकल एक्सरसाइज, चालायची वगैरे, माझी रोज सकाळी इवन बसून 1 तास कमीत कमी मी नवीन वाचतो. कारण असं आहे की ज्ञान एवढं भरभर वाढतं आहे, काय विचारू नका, कळत आहे. आणि त्याच्यामुळे आपण मागे राहता कामा नये, ही एक हे असतं. आणि आता काय झालं आहे की ग्रंथालय ही सुद्धा खिशात आलेली आहे, नाही का. पुण्याची सगळी लायब्ररी ह्याच्यामध्ये आहे आज. पण ते वाचा, तुम्ही कुठल्या डिजिटलमध्ये वाचता का फिजिकलमध्ये वाचता का काय करता ते महत्त्वाचं नाही, पण ज्ञान सगळं हे माझ्या मते सर्वात महत्त्वाचं आहे. तर तसा मी थोडा वेळा आहे वाचनाच्या बाबतीत. सर, वाचनाबरोबर लेखन हा तुमच्या एक वेगळा आवडीचा प्रांत आहे. सरांच्या त्या सगळ्या प्राथमिक माध्यमिक शाळेतल्या दिवसात मंथन नावाच्या मासिकात सरांनी पहिला लेख लिहिला आणि तो फार हळुवार असा भावनात्मक होता. म्हणजे समुद्रावरचा तो उल्लेख आहे तुमच्या सरांनी सांगितला. मंथन मासिकातला तुमचा बालपणातला पहिला लेख मंथन मासिकातला तुम्ही लिहिलेला. हां, तर मला वाटतं या गोष्टी तुम्हीच या सगळ्यांना तुमच्याकडून कथन होणं हे त्याचं जास्त प्रभाव असेल की ते मासिकातलं लेखनाचे दिवस, नियतकालिकातले दिवस जे आज तुम्हाला कसे उपयोगी पडतात. लहानपणी काय व्हायचं माहिती आहे का की मला लेखनाची आवड पण होती, वाचण्यात एवढीच. आणि हे लेखन माझं आपल्याला कल्पना नसेल, मराठी शाळेत 6वीत असताना सुरू झालं. 6वीत असताना मंथन नावाचं मासिक होतं, तुम्ही चांगली आठवण करून दिली. तर त्याच्यामध्ये उत्कृष्ट कल्पना, जसं आपण आता स्पर्धा केली तशी उत्कृष्ट कल्पना, त्याला 1 रुपया आणि 1 अंक असायचा. आणि त्याच्यामध्ये मला आठवतं की मी एक कल्पना लिहिली होती आणि 6वीमध्ये मला तो 1 रुपया 1 अंक मिळाला होता. आणि ते कशावर माहिती आहे का कल्पना, ती प्रेमावर. 6व्या वर्षाच्या त्याला प्रेम हे काय करणार. पण मी त्याच्यावर एक वेगळ्या भावनेत ते लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर मी आमचं मुंबई मराठी ग्रंथसंग्रह होतं, तिकडे मी वाचायचो. आणि ज्याला आज आपण लिटरेचर सर्वे म्हणतो, PhD वगैरे रिसर्च वगैरे करताना, तसा करून मी केळ्यांवरची माहिती, हंगाम नावाचं मासिक म्हणजे ॲग्रिकल्चर ह्याच्यावर होतं, त्याच्यामध्ये केळ्यावर लेख लिहिलेला आहे. संजय नावाचं मासिक होतं, तिकडे राक्षसी मुंग्यावर लिहिलेलं आहे. एवढंच नव्हे तर पण त्याची एवढी आम्हाला हे होती, आम्ही नाटक लिहिलं आहे. माझे मित्र नरेश शाह आणि मी को-ऑथर्स होतो त्याचे. आणि मला आठवतं सुंठी वाचून खोकला गेला 9वीत, कळलं का, ते नाटिका लिहिली. आणि ती म्हणजे लोकांना एवढी आवडली की गणेशोत्सवात त्याचे प्रयोग व्हायचे, मी सुद्धा पाहिलेले आहे. आणि त्याच्यातली गंमत सांगतो, मी त्याचा दिग्दर्शक होतो आणि लेखकही होतो आणि त्याच्यामध्ये ॲक्टिंग पण मी केली होती. आता त्याच्यात काय व्हायचं की आमची एक टीम होती आणि तर ते एक जो हे होता जरा असा छोटा होता आणि तो माझ्या पोटाकडे बघून बोलायचा. अरे म्हटलं माझ्याकडे बघून बोल काढूनच होतो. तर अशा इतर ह्याच्यामध्ये माझं एवढं होतं की मी ते ॲक्च्युअल जेव्हा प्रयोग झाला त्यावेळी मी माझे स्वतःचे डायलॉग विसरलो त्या सगळ्यावर. पण हा जो लिहिण्याचा हा जो भाग आहे ना, हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कळतं. आणि आता काय झालेलं आहे की हे जग बदललेलं आहे आणि तुम्ही जरा आता केअरफुल राहायला पाहिजे. ChatGPT आलेला आहे. ChatGPTमध्ये काय असतं, मी आत्ताच्या आत्ता समजा हे म्हटलं माझ्या आयपॅडवर किंवा फोनवर की अच्युत सावंत भोसले ह्यांच्यावर कविता लिहा, मी तुम्हाला दाखवतो. मी 3 सेकंदात ती कविता येईल. आणि म्हणून ह्याचा मुद्दाम मुलांना सांगू इच्छितो मी. परवा काय झालं की आमची स्वरूपवर्धिनी म्हणून संस्था आहे जी गरिबांसाठी काम करते आणि त्याची ॲन्युअल जनरल मीटिंग होती आणि त्यामध्ये विवेक सावंत जे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनचे अध्यक्ष होते, तर त्यांचं भाषण झालं की आता आपण फिजिकल पण आहे, पुस्तकं पण आहेत
आणि हे सगळं डिजिटल ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. कळलं की हा बदल कसा होणार आहे. आणि त्यावेळी मला आठवतं की आपले स्वरूपवर्धिनीचे संस्थापक होते किशाभाऊ पटवर्धन. तर ते त्यांना दाखवण्यासाठी की कसा तुमच्यावर आता मोठा हे येणार आहे, मी माझं आयपॅड होतं ते तिकडे ठेवलं आणि डिक्टेट केलं की प्लीज राईट अ 10 लाईन पोएम ऑन किशाभाऊ पटवर्धन. धाड 5 सेकंदामध्ये ती कविता. आणि मग मी ती वाचून दाखवली त्यांना. वाचताना प्रचंड टाळ्या. तर म्हटलं टाळ्या माझ्यासाठी नाही आहेत, ChatGPTसाठी आहेत. पण ह्याचा दुसरा प्रॉब्लेम सांगतो. आता समजा तुम्हाला ह्या वर्गातली मुलं आहेत, यांना सांगितलं की तुम्ही निबंध लिहा. त्यांनी ChatGPTवरनं निबंध केला आहे का स्वतः केला आहे हे तुम्हाला कळणं शक्य नाही. आणि त्यामुळे ह्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीज येत आहेत, कारण त्याने काय होणार आहे, आपण त्या मशीनवर एवढे अवलंबून राहणार आहोत. कळलं की नाही की ही जी स्वतःची मेंदूची जी क्रिया आहे ही वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मॅन आणि मशीन हे एकत्र कसे काम करतील हा शिक्षणाचा पुढचा भाग आहे. कळलं का. आणि त्याच्यामध्ये एक दरी पडता कामा. म्हणून हा तुम्ही जो डिजिटलवर हा जो भाग देता हा महत्त्वाचा आहे. म्हणजे हाच मुद्दा मी पुढे जाऊन थोडं एक्सप्लेन करतो मी तुम्हाला की कशी ही दरी आपण नाहीशी केली पाहिजे भारतामध्ये. माझे एक मित्र आहेत स्वरूपवर्धिनीचे उपाध्यक्ष. तर ते त्यांच्या नातवाला घेऊन आले आणि मला म्हणाले की मला त्याचं नाव वेद. तर म्हणे आम्हाला मोठा प्रॉब्लेम आहे. 8 वर्षाचा मुलगा. आम्हाला मोठा प्रॉब्लेम आहे. म्हटलं काय झालं. त्या मुलाला सगळं कळतं. अरे म्हटलं हा कसा काय प्रॉब्लेम होऊ शकेल. म्हटलं बस तुला कुठला विषय आवडतो. सगळे विषय. अरे म्हटलं तरी त्यातला एक. तर ते कोविडच्या वेळी माझ्याकडे आले. तर मी म्हटलं आपण बायोलॉजीवर. तर म्हटलं बॅक्टेरिया आणि व्हायरस यातला फरक काय रे. परफेक्ट उत्तर दे. मी थोडा बार रेज केला. अरे म्हटलं मी म्युटेशन म्हणून काहीतरी ऐकलंय, त्याचा अर्थ काय. बरोबर उत्तर दे. मी परत बारवर रेज केला. म्हटलं अरे मी काहीतरी असं एका प्रोटीनचं नाव घेतलं आणि म्हटलं हे काय ते पण बरोबर दिलं. मग आम्ही DNA वर आलो आणि DNA चा नोबेल प्राईज मिळालेले वॉटसन ज्यांनी त्याचं स्ट्रक्चर डबल हेलिकल स्ट्रक्चर काढलं होतं, त्यांचा आणि माझा एक फोटो माझ्या आयपॅडवर होता. मी त्याला दाखवलं. म्हटलं हे कोण. ओळखलं नाही कारण ते फार म्हातारे होते. म्हटलं हे वॉटसन. ठक्कन आन्सर. वॉटसन आणि क्रिक नोबेल प्राईज कुठल्या वर्षी मिळालं. आणि एक स्त्री होती तिला मिळालं नाही तेही सांगितलं. 8 वर्षाचा मुलगा. 8 वर्षाचा. अरे म्हटलं तुला एवढं नोबेल प्राईजविषयी माहिती आहे तर तू मला असं सांग कुठल्या सायंटिस्टला 2 नोबेल प्राइजेस मिळाले. मॅडम क्युरी. पटकन वर्षाबरोबर त्यांनी सांगितलं. अरे म्हटलं नाही लायनस पॉलिंगला पण 2 मिळाले. नो सर. पहिलं त्याला सायन्स आणि दुसरं पीस. 8 वर्षाचा मुलगा आणि 1 वर्ष शाळेत गेलेला. मग मी त्याच्या अर्थातच त्याच्या वडिलांना मी सांगितलं की तो इज युझिंग हिज ब्रेन ॲज अ स्टोरेज. सगळं साठवून ठेवतं. ही हॅज टू यूज इट ॲज अ इंटेलिजंट प्रोसेसर आणि त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. पण एनिवे. आणि हे सगळं झालं. मी त्यांना विचारलं अरे तुम्ही सायंटिस्ट नाही आहात. ते उदय गुजर सायंटिस्ट नव्हते, त्यांचा मुलगा सायंटिस्ट नव्हता. मग त्याला एवढं सायन्समधलं माहिती कसं. ते म्हणजे आम्ही काही नाही त्याला फक्त गुगल त्याला दिलं आहे. गुगल त्याचा गुरु. कळलं का. हा भाग झाला. आणि त्याच वेळी त्याच आठवड्यामध्ये साताऱ्याजवळच्या एका गावामध्ये एका 15 वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली. का बरं. कारण तिला ऑनलाईन क्लासेस घेता आले. का बरं. कारण ते फार गरीब होते आणि त्यावेळी आपल्याला कल्पना असेल कोविडमध्ये आपण फक्त याच्यावर ते घेता. आणि 15 वर्षाची मुलगी आत्महत्या करते. आणि हे एका भारतामध्ये. म्हणून मी नेहमी म्हणतो की आपण इंडिया ॲट 75 सेलिब्रेट करतो. अरे पण भारत ॲट 75 त्याचा विचार करा.
70% आपला भारत अजून खेडेगावात आहे. ह्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल स्लम्स, शहरामध्ये 1 out of 6 they stay in slums. 1 out of 5 is below the poverty line. तर ह्या भारताचा विचार केला पाहिजे. आणि हे इंडिया आणि भारत हे जवळजवळ आहेत. हा मुलगा कुठे चाललाय आणि ती मुलगी जगातून जाते बाहेर. आणि म्हणून हे जे तुम्ही डिजिटल ॲक्सेस हा जो दिलेला आहे हे फार महत्त्वाचं आहे. हे पुण्याचं काम, कारण आपलं जे भविष्य घडणार आहे त्याच्यामध्ये फिजिकल आणि डिजिटल हे दोन्ही एकत्र येणार आहे. आणि म्हणून डिजिटल एम्पॉवरमेंट हा फार महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या एका प्रश्नात मी बरंच कव्हर केलं आहे, कारण ते सगळं एंड टू एंड होतं. सर मगाशी म्हणाले की पुस्तकांचा वास मला आवडतो. सर त्याही पुढे जाऊन म्हणतात की पुस्तकांचा जो सुवास असतो तो आनंद देणार असतो. डिजिटल व्यापक आहे पण डिजिटलला वास नसतो. सर इतकं विस्तृत विवेचन तुम्ही दिलं आहेत. मला वाटतं यांच्या सगळ्यांच्या आयुष्यातलं याच संचित धन मिळवण्याचा दिवस आहे. लेखन आणि त्याबरोबर वक्तृत्वाचा जो विषय आपल्या आवडीचा आहे. मित्र, प्रसंग आणि घटनातून माणूस घडत असतो. असाच प्रसंग घडला मुंबईत शिवाजी पार्कला कित्ते भंडारी सभागृह आहे. या सभागृहात वक्तृत्व स्पर्धा होती. घरात इस्त्री नसल्यामुळं आदल्या दिवशी अंजनीबाईनं एकच असणारा ड्रेस, शाळेचा गणवेश हा अंथरुणाखाली घडी करून ठेवलेला होता. सुपुत्र रघुनाथने तो ड्रेस घातला आणि स्पर्धेला गेला. सोबत नरेश होता. तो पाऊस पडला आणि त्या पावसात पुढं नेमकं काय घडलं ते सरांच्या तोंडून ऐकूया. वक्तृत्वाची सुद्धा मला आवड होती आणि त्याचं सर्व ध्येय मी माझ्या शाळेला देतो. आमचे सर मुरलीधर जोशी हे यांनी आम्हाला घडवलं. म्हणजे वक्तृत्व हे फार महत्त्वाचं असतं. आपण कसं कम्युनिकेट करू शकतो लोकांकडे हे फार महत्त्वाचं. आणि त्याची ही जी जडणघडण आहे ही लहानपणापासून व्हायला पाहिजे. सर विस्तृत बोलतायत, कारण आपण मी तुमच्याकडे येत नाही, लक्षात घ्या. दुसऱ्याशी कसं कम्युनिकेट करू शकतो, त्याला कसं पटवू शकतो हे फार महत्त्वाचं असतं. तर त्यामधलं मला आठवतं की सिरूर ट्रॉफी म्हणून असायची आणि त्यावेळी सर्व शाळांच्या स्पर्धा असायच्या. आणि जसं तुम्ही म्हणालात कारण तिकडे चांगला युनिफॉर्म आणि मी इस्त्रीकडे इस्त्री तर नव्हती, ती आई आमच्या उषाकडे आणि प्रचंड पाऊस पडतो मी हे झालो. आणि त्या स्पर्धेमध्ये त्याने एक विषय दिला होता आणि त्या विषयावर प्रत्येकजण आपण म्हणजे जे पाठ केलेलं होतं ते सगळं तसंच्या तसं हे करतो. आमचे भावेश आपलं जोशी सर फार पर्टिक्युलर होते. तर त्यांनी आमचं संबंध भाषण पाठ करून गेलं होतं. एवढंच नव्हे तर काय बोलताना असं बोट करायचं किंवा काय बोलताना असं करायचं हे पण दाखवलं होतं. आणि त्याच्यात जरा चूक झाली की फटका कळलं की. आणि हे झाल्यानंतर मी बघितलं की मी काहीतरी 4था किंवा 5वा वक्ता होतो. आधीच्या 3-4 व्यक्त्यांनी सगळं बोलून गेलं होतं. तर सर तिकडे खाली बसले होते. मी त्यांच्याकडे न बघता भाषण केलं. त्यांनी सांगितलेलं काही बोललो नाही. माझ्या मनातलं अगदी वेगळं बोललो. कळलं की नाही त्यांच्याकडे न बघता, कारण मी फार घाबरलो होतो त्यांनी हे केलेलं. आणि त्या भाषणाला प्रचंड टाळ्या मिळाल्या. एवढंच नव्हे तर मला ती शिरू ट्रॉफी मिळाली त्या ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी खास उल्लेख केला की बाकीच्यांनी सगळं असं स्ट्रक्चर्ड हे केलं पण यांनी मनातलं असं बोललं. तर हे उत्स्फूर्त बोलणं फार महत्त्वाचं आहे. आता सर नंतर काय रागवले वगैरे काही नाही, सगळा आनंद झाला. आणि मी पाहिलं आहे वक्तृत्वामध्ये असं असतं आणि माझी अनेक भाषणं होतात म्हणजे जगात. मला वाटतं अशी व्यासपीठं आहेत की ज्याच्यावर मी बोललेलं नाही असं नाही आहे म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये. तर त्यातून मी हळूहळू बरेच धडे शिकलो की आपण कोणासमोर बोलतो आहे. आता मी मुलांसमोर बोलतो आहे तर ते कसं बोलायचं, त्यांना एंगेज कसं करायचं कळलं. आणि जेव्हा तुम्ही इथून बोलता ना कळलं ना तेव्हा सगळ्यांना पटतं ते. जर तुम्ही ते वाचलेलं बोललात, जसं आपण आधी प्रश्न काढले होते त्यातलं आपण काही बोलत नाही आहे. तुम्ही एवढी मेहनत केली होती 10-12 दिवस वाचून 3दा पुस्तक वाचून आपण अगदी वेगळं बोलतो आहोत. ह्याचं कारण हा प्रवाह हा फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये नॅचरल असणं
हे फार महत्त्वाचं आहे, कारण हा संवाद आहे, नाही का? हा संवाद वेगळा असू शकतो. रसिको, त्या वक्तृत्व स्पर्धेचा जो एक क्लायमॅक्स आहे तो असा आहे की सर घरातून निघाले होते आणि धोधो पाऊस पडायला सुरू झाला. सर संपूर्ण निकषकांत भिजले होते आणि तिथल्या लोकांना एक अचंबित होतं की हा कोण विद्यार्थी आहे भिजून आलेला. पण त्या विद्यार्थ्यानं ती स्पर्धा जी होती त्या स्पर्धेत ठामपणे आपलं भाषण केलं, आपलं वक्तृत्व सादरीकरण केलं. नुसतं सादरीकरण नाही केलं, पारितोषिक मिळवलं आणि त्यातून जगाला एक असा मेसेज गेला की कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी तू ठाम राहायला पाहिजेस, तू जे करशील ते सर्वोत्तम कर. ही आईची शिकवण. मला वाटतं आईची शिकवण घेऊन तुम्ही जय हिंद कॉलेजमध्ये सर गेलात. मित्रांनो, कॉलेजमधले दिवस सगळेच बहुरंगी असतात. 25 असते, उजवीकडे डावीकडे सगळ्याच हळूवार गोष्टी असतात. मला वाटतं ह्या सगळ्या परिस्थितीमुळे सरांचा जो ध्यास होता तो आपण विज्ञानवृत्ती व्हायचं, विज्ञानाचा अभ्यास करायचा. सरांबद्दल बोलताना स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी म्हटलंय की विज्ञानवृत्ती जगताचा एक समर्थ प्रशासक, असा गौरव सरांबद्दल अटल बिहारींनी केलेला आहे. त्यांचे जे गुरु आहेत ज्यांना भारतरत्न मिळालं, राव सर, त्यांनी तर म्हटलंय की सर्वोत्तमाची जी शिडी आहे ती अमर्याद शिडी या सुपुत्राच्या घरासमोर अंगणामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वासमोर उभी आहे. एखाद्या गोष्टीत यश मिळालं तरी सर संतुष्ट होत नाही, त्या यशात माझं अजून काय काम राहून गेलंय याचा त्यांना ध्यास असतो. आणि पुढं राव सर म्हणतात की या ध्यासापोटीच या माझ्या सुपुत्रानं इतकं व्यापक काम केलं की विज्ञान हा जीवनाचा एक भाग बनला, जीवनाची एक शैली बनली. आणि ही जीवनशैली भारताला आणि जगाला देणारे माशेलकर सर आज आमच्या समोर आहेत. सर, जय हिंद कॉलेजमधले तुमचे जे असे 25शीतले दिवस होते त्या आठवणी. मला आठवतं की मी त्यावेळी सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट एक्झाम असायची, SSC 11वी, बरं का. आणि महाराष्ट्रातनं 1,35,000 विद्यार्थ्यांमध्ये मी 11वा आलो होतो. आणि ते खरं म्हणजे माझ्यासाठी आश्चर्यच होतं. आणि त्यावेळी मी जय हिंद कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी काहीतरी 200 रुपयाची आवश्यकता होती, तेही आमच्याकडे नव्हते. मग ते अनेक मित्र एकत्र आले, त्यांनी जमा केले, म्हणजे त्याला आपण क्राऊड फंडिंग म्हणतो ना आता, तसं केलं आणि मी जय हिंद कॉलेजमध्ये गेलो. ते फार प्रतिष्ठित कॉलेज होतं. तिकडून मग मी इंटर सायन्स झालो. इंटर सायन्सला मी 12,000 विद्यार्थ्यांमध्ये दुसरा आलो होतो. आणि तिकडे म्हणून मी UDCT, युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी, जे भारतातलं सर्वात प्रतियश अशी एक संस्था आहे. आणि तिथे मी 1962मध्ये ॲडमिशन केली. तर आपण गुरूंचा उल्लेख केला म्हणून मी गुरूंविषयी सांगतो पुढच्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आई हा माझा एक सर्वात मोठा गुरु. माझ्यावर पावणे 12 झाले. 9वी, 10वी, मुलाखतीचा जो सरांचा आलेख आहे त्याचा 30-35% भाग होतोय. पुढं काय करत राहायचं. जी पाठ्यपुस्तक आहेत त्याच्यावर माझा धडा आहे. तर त्यातल्या 10वीमध्ये एक माझे 4 गुरु ह्याच्यावर एक धडा आहे. आपल्यापैकी काही मुलांनी तो वाचला असेल. आणि त्या 4 गुरुमध्ये मी पहिली माझी आई दिली आहे. आणि दुसरे आहेत ते भावे सर, ज्यांच्याविषयी आपण बोललो. तर तिसरे आणि चौथे म्हणजे प्रोफेसर शर्मा आणि CNR राव यांच्याविषयी मी बोलतो. प्रोफेसर शर्मा हे केवळ 27 वर्षाचे असताना प्रोफेसर झाले. म्हणजे त्यांना 10 वर्षाचा एक्सपिरियन्स वगैरे काही नव्हता. त्यावेळी ते करायचं तसं वेगळं होतं, बरं का. आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला शिकवलं UDCTमध्ये. मला आठवतं मास ट्रान्सफर आणि थर्मोडायनॅमिक्स. अच्युतराव ते खिशात हात घालून यायचे, त्यांच्याकडे काही नसेल, सगळं इथे असायचं. आणि असा प्रभावी शिक्षक मी पाहिलेला नाही आहे. आणि ते लेक्चर द्यायचे. त्याच्यानंतर मला त्यांचा एक गुण मी सांगतो, कारण इथे बरेचसे शिक्षकसुद्धा आहेत, की शिक्षक कसा असावा. तर मला आठवतं की त्यांची पत्नी ही जोधपूरहून मुंबईला येत होती. आणि त्यांचा 4 वर्षाचा मुलगा त्या आईच्या मांडीवर गेला गॅस्ट्रोएन्टरायटिसने, ॲक्यूट गॅस्ट्रोएन्टरायटिसने, कळलं का. आणि सर त्यावेळी आमचे
कारण की नाही अर्थात स्मशानभूमीत वगैरे जाऊन वगैरे आलं. आता हे थोडं 4 वर्षाचं मूल तुमचं झालं. तर त्यावेळी मला आठवतं माझे गेलावत म्हणून हे होते माझे मित्र होते आणि त्यांचं PhD थिसिस त्यांना नोकरी मिळाली होती आणि ते सबमिट केल्यावर ते जॉईन होणार होते. स्मशानभूमीतनं आल्यानंतर 4-5 तासांनी सरांची चिठी येते, तुझं ते थिसिस मला पाठव. कर्तव्य कर्तव्य असे ते शिक्षक होते, कळलं का? आणि त्यांच्याकडनं बरंच मी शिकायला मिळालं. म्हणजे त्यांना कुठल्याही पोझिशन्स मिळाल्या असत्या. UGCचे चेअरमन झाले असते, CSIचे डायरेक्टर जनरल झाले असते, प्रेसिडेंट आपले ह्याचे सेक्रेटरी डिपार्टमेंट ऑफ सायन्स अँड अनेक ऑफर्स आले. नाही, मी शिक्षक राहणार. म्हणजे आदर्श शिक्षक म्हणजे आदर्श शिक्षक. आणि आमची जोडी फार इंटरेस्टिंग आहे. ते प्रेसिडेंट ऑफ इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमी झाले, मी पण प्रेसिडेंट झालो. त्यांना FRS मिळाली, त्याच्याविषयी मी थोडक्यात सांगतो नंतर. नोबेल प्राईज नंतर ते सर्वात मोठं प्राईज आहे. मलाही मिळालं ते, कळलं. त्यांना पद्मविभूषण मिळालं, मलाही पद्मविभूषण मिळालं. तशी आमची एक वेगळीच जोडी आहे. आज 363 वर्षांमध्ये फक्त 2 व्यक्ती इंजिनिअरिंग सायन्समध्ये FRS मिळालेल्या हयात आहेत. एक प्रोफेसर शर्मा आणि एक मी. तर ते एक. आणि त्याच्यानंतर मला प्रोफेसर CNR राव, आपण ज्यांच्याविषयी उल्लेख केला, प्रोफेसर CNR राव हे भारतरत्न आहे. नोबेल प्राईज सोडून सगळं त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे ते फार आहे. त्यांचा माझ्या ह्याच्यावर प्रचंड, माझ्या घडणीमध्ये प्रचंड भाग आहे त्याचा. तर आपण म्हणालात ना 49 ऑनरी डॉक्टरेट, त्यांना किती आहेत माहिती आहे का? 83. माझे पेपर सगळे मिळून काहीतरी 300च्या आसपास आहेत. त्यांचे किती आहेत माहिती आहे का? 1800. तर असा मोठा तो माणूस आहे. तर त्यांचे 2-3 गुण मी तुम्हाला सांगतो की ज्याला आपण करेज पर्सनिफाईड. पहिली गोष्ट म्हणजे मी फक्त 42 वर्षाचा होतो आणि त्यावेळी सायन्स ॲडवायझरी काउन्सिल टू द प्राईम मिनिस्टर म्हणून राजीव गांधींचं होतं. सॅम पिट्रोडा वगैरे सगळी ही मंडळी त्याचे मेंबर्स होते. आणि त्यांनी मला 42व्या वर्षी माझी ओळख करून दिली राजीव गांधींची. आणि ते म्हणाले की यांच्यावर लक्ष ठेवा, हे पुढे मोठे काहीतरी होणार आहेत. आणि माझी त्या ह्याच्यामध्ये म्हणजे मला लोक बेबी ऑफ द टीम म्हणायचे. आणि त्या सायन्स ॲडवायझरी काउन्सिल टू द प्राईम मिनिस्टरमुळे मला मी 42व्या वर्षामध्ये मला त्यात एक्सपिरियन्स झाला. आणि नंतर मी 30 वर्ष सतत पंतप्रधानांच्या सल्लागार समितीवर आहे. आणि त्यामुळे मला हेलिकॉप्टर व्ह्यू म्हणतो ना आपण, तसा मिळाला. कारण मी आपला थोडासा नॅरो केमिकल इंजिनिअरिंग, एक केमिकल इंजिनिअरिंग होतो. त्यांची खासियत मी तुम्हाला सांगतो की फार असे करेजस होते. म्हणजे आठवतं मला की एक हे राजीव गांधींनी एक मिटिंग घेतली होती पार्लमेंटरी ह्याच्यामध्ये हाऊसमध्ये. आणि त्यावेळी प्लॅनिंग कमिशनचे चेअरमन तिकडे होते. आणि राजीव गांधींनी सांगितलं की तुम्ही दोघं भेटा, कारण एक नवीन विषय आला. तर ते म्हणाले तुम्ही दोघं भेटा. मग तुम्हाला गंमत सांगतो, ती मिटिंग संपल्यावर राजीव गांधी गेले आणि मग ते म्हणाले प्रोफेसर राव यू कम अँड सी मी ॲट 9 o'clock टुमॉरो. प्रोफेसर राव त्यांना काय म्हणाले माहिती आहे का? आय एम अ सायंटिस्ट. आय हॅव टू गो बॅक टू बँगलोर टू बी इन माय इन्स्टिट्यूशन. मी परत जाणार आहे माझ्या लॅबॉरेटरीमध्ये. मला कधी वेळ आहे मी तुम्हाला सांगेन, त्यावेळी आपण भेटू. धैर्य असे ते हे होते. आणि सायन्स तर त्यांच्या आता 90 वर्षाच्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलं की जसं बिस्मिल्ला खान म्हणायचे की माझा अंत जेव्हा होईल तो सुद्धा मला शहनाई वाजवताना होऊ दे, तसं ते म्हणाले माझा अंत जेव्हा होईल ते मी शेवटपर्यंत सायन्स करण्यासाठी होते. म्हणून मी माझ्या भाषणात त्यांना म्हटलं की तुम्ही 90 वर्षाचे आहात, फक्त पुढच्या 10 वर्षात तुम्ही 90 वर्षात जे केलं नाही त्याच्याहून जास्त करणार आहात आणि आपण परत तुमची 100 वर्ष होतील तेव्हा इथे भेटू, असे ते आमचे प्रोफेसर CNR राव. तर मी फार भाग्यवान आहे. माझी आई म्हणा,
भावे सर म्हणा, आणि त्यातला एक भाग मी तुम्हाला सांगतो बरं का, पर्टिक्युलरली मुलांसाठी. शिक्षक हे पुस्तकं असतात, शिक्षक हा कोणीही असू शकतो, आणि त्यातला एक शिकलेला भाग पण मी तुम्हाला सांगतो, कारण शिक्षकाची व्याख्या मी बदलतोय आपल्यासाठी. तर गंमत काय झाली, तुमची नात सुद्धा तुमची शिक्षक होऊ शकते. याचं उदाहरण देतो मी तुम्हाला. माझी नात ईश्वरी, तिचं वय 5-6 वर्ष. मी सकाळी पेपर वाचत असे आणि ती तुम्ही जसं बसलात ना इथे, तिथे बसून काहीतरी फुलिंग करावं, तर ती अल्फाबेट शिकत होती. तर मी हे घेतलं, कागद घेतला आणि लिहिलं डी. हे काय कर, डी म्हणा. एफ लिहिला. हे काय कर, एफ म्हणाले. आणि मग मी लिहिलं झेड. ती म्हणाली एन. मी म्हटलं का नाही बेटा, इट इज झेड. ते म्हणाली नाही आबा, इट इज एन. आता हा झेड आहे आणि जिकडून ती पाहत होती एन होतं. आपल्या लक्षात आलं? ह्याचा अर्थ मी बरोबर होतो जिथून मी पाहत होतो, आणि ती बरोबर होती जिथून ती पाहत होती. आपले संघर्ष का होतात? कारण आपण दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून पाहतच नाही, फक्त स्वतःचा दृष्टिकोन. आणि हे जर नसतं तर आज ही युद्ध चाललेली आहेत, युक्रेन चाललेलं आहे, हमास चाललेलं आहे, हे झालं असतं का? पण हे शिकून याचा वापर मी कसा केला ते पण मी सांगतो. मायक्रोसॉफ्ट ही मोठी कंपनी आहे आणि एका भारतीय कंपनीबरोबर त्यांचा वाद चालला होता आणि तो इतका चिघळला की ती भारतीय कंपनी होती, छोटी होती, त्याचे जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते त्यांना जेलमध्ये टाकलं, आर्थर रोड जेलमध्ये. अजून आठवतं. मग हे सोडवायचं कसं? मग मीडिएशन करायचं, सगळ्यांना एकत्र आणून. मग 3 नावं आली. एक नारायण मूर्ती होते, दुसरी अनुवागा होते आणि तिसरी रघुनाथ माशेलकर. शेवटी रघुनाथ माशेलकरांवर आलं ते काम. तर मला अजून आठवतं की मी ती मायक्रोसॉफ्टची लोकं आली, मोठे लॉयर बियर असे सगळे इथे बसले आणि इंडियन जी कंपनी होती तिकडची मंडळी इथे बसली. मग मी काय केलं, त्यांना हे झेड आणि एनची स्टोरी सांगितली. कळलं का? मायक्रोसॉफ्टच्या लोकांना सांगितलं मी की इंडियन कंपनी आहे, त्यांच्या लिमिटेशन्स आहे. कल्पना करा, ते आर्थर रोड जेलमध्ये होते, त्याचं डिस्क्रिप्शन केलं मी काय वगैरे, ते कशा ह्याच्यातनं गेलेलं आहे त्याची जरा हे बघा. आणि ह्या कंपनीला सांगितलं, इंडियन कंपनीला, की मायक्रोसॉफ्ट सुद्धा मल्टीनॅशनल कंपनी आहे, त्यांचे काही हे वगैरे असतात, आपण त्यांच्यासुद्धा लिमिटेशन बघा. तर झेड पण बघा आणि एन पण बघा. हे जर झालं तुमचं, कळलं की नाही, तर तुमचा वाद संपेल. गमत सांगतो, मी गेलो 9 ते 9:30 हे थोडा हे दिला त्यांना, बोध दिला आणि मी गेलो. 3 तासांनी मला फोन आला, आम्ही सगळं सॉल्व केलं. कारण म्हणे आमची जेव्हा निगोशिएशन ब्रेकडाऊन होत होती, डॉक्टर मशेलकर काय म्हणाले, झेड एन, कळलं की नाही, आपण एकमेकांचं बघूया. आणि नंतर मी मायक्रोसॉफ्टच्या एक्सटर्नल रिसर्च ॲडवायझरी बोर्डाचा मेंबर होतो रेडमंडला. तर ही कथा तिथपर्यंत पोचली होती आणि त्याला ते झेड म्हणायचे, झेड आणि झेड, कळलं की नाही, निगोशिएट कसं करायचं. तर हे माझ्या 6 वर्षाच्या नातीकडनं मी शिकलो की तुम्हीही बरोबर असू शकता आणि दुसरी व्यक्ती पण बरोबर असू शकते. आणि हे शिक्षण आपल्या मुलांना मिळालं पाहिजे. संवाद जेव्हा घडतात, कळलं की नाही तुम्ही वगैरे, हाच संवाद हा वेगळाच होऊ शकतो. आज ह्याच्यामध्ये संबंध विश्वामध्ये आज जी अशांतता आहे ह्याचं कारण झेड आणि एन कोणी पाहत नाही. सर, सुंदर विवेचन आपण केलं की याच दृष्टिकोनातून जय हिंद कॉलेज झाल्यानंतर अशी वेळ आली की तुम्हाला लंडनला जावं असं वाटत होतं आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने तिथे शिकावं, आणि तुम्ही लंडनची वारी केलीत. आणि त्यावेळची तुमची परिस्थिती अशी होती की लंडनचं तिकीट जे होतं त्यावेळेचं, ते एका सद्ग्रस्ताला तुम्हाला मदत केली होती. आपण लंडनला गेलात
मित्रांनो, विचार करा, मुंबईतला माशेलचा एक सुपुत्र गिरगावात जातो, आई काबाड कष्ट करते, तो लंडनला चाललाय, लंडनला जायला पैसे नाहीत, ते पैसे कोणीतरी उभं करतं आणि ते पैसे परत केले जातात. सर, आपल्या कष्टातून परत केले जातात. पण तेच डॉक्टर रघुनाथ माशेलकर लंडनच्या रॉयल इन्स्टिट्यूटमध्ये, जी जगातली जगविख्यात इन्स्टिट्यूट आहे, त्या इन्स्टिट्यूटमध्ये आयझॅक न्यूटननी जिथं स्वाक्षरी केली, त्या स्वाक्षरी बुकात महाराष्ट्रातला पहिला महाराष्ट्रीयन संशोधक, राष्ट्रीय स्तरावरचा, आंतरराष्ट्रीय स्तरावरचा, की ज्यांना जिथं न्यूटनने सही केली त्या ठिकाणी सही करायला मिळाली. सर, लंडनमधलं तुमचं वास्तव्य, त्या गोऱ्या संस्कृतीचे ते सुंदर दिवस, आणि परत देश मला बोलवतोय, त्या मातीच्या ओढीनं तुम्ही परत आलात. मला वाटतं हा प्रवास विलक्षण आहे. FRS विषयी सांगतो तुम्हाला. असं असतं की सायन्समधलं सर्वात मोठं प्राईज म्हणजे नोबेल प्राईज, पण ते इंजिनियर्सना मिळत नाही, इंजिनिअरिंग सायंटिस्टना मिळत नाही. त्यांचं सगळ्यात मोठं प्राईज म्हणजे FRS, फेलोशिप ऑफ रॉयल सोसायटी. आणि 363 वर्षांमध्ये फक्त 3 भारतीयांना ते मिळालेलं आहे. एक रुदम नरसिम्हा, ते आज नाही आहे, दुसरे माझे गुरु प्रोफेसर शर्मा, आणि तिसरा मी. आणि त्यामध्ये हा असा मान आहे की ज्या पुस्तकात ह्यांनी सही केली आहे न्यूटनने, त्यात पुस्तकात आपल्याला सही करण्याचा मान मिळतो. पण त्यावेळीची गंमत सांगतो मी तुम्हाला, म्हणजे तो प्रसंग सांगतो. तर त्यावेळी काय असतं, जसे न्यूटनने त्यावेळी केली होती तशीच करायची, म्हणजे आपलं बॉलपेन काढून सही नाही करायची त्याच्यावर. आणि मग शाई असते, दौत असते, टाक असतो, आणि त्यामध्ये बुडवून ती सही करायची असते. आता ही आमच्याकडनं आधी प्रॅक्टिस करून घेतात सकाळी, कारण संध्याकाळी तो कार्यक्रम असतो. तर त्याच्यामध्ये कंडिशन अशी असते की एकदाच शाई हे करायची, परत करायची नाही. जर तुम्ही जास्त घेतली तर डाग पडतो, कमी घेतली तर परत जावं लागतं. ती बराच वेळ प्रॅक्टिस करून घेतात. तर मला आठवतं, माझ्याबरोबर एक नोबेल लॉरेट म्हणाले, अरे नोबेल प्राईज मिळवणं सोपं होतं, हे कठीण आहे म्हणून. आणि तो एक खरंच मोठा मान आहे. दुसरी गोष्ट मला आठवते की 350 वर्ष जेव्हा झाली रॉयल सोसायटीची, त्यावेळी क्वीन एलिझाबेथ आल्या होत्या. आणि क्वीन एलिझाबेथची आणि माझी ओळख, ते प्रेसिडेंट होते मार्टिन रीज, प्रोफेसर मार्टिन रीज, रॉयल सोसायटीचे, त्यांनी ओळख करून दिली. तर त्या माझ्याकडे पाहिल्या त्याने आणि मला म्हणाल्या, हो, यू कम ऑल द वे फ्रॉम इंडिया, तुम्ही भारतातनं या कार्यक्रमासाठी ऑल द वे आलात. तर म्हटलं, येस, इट इज द मोस्ट प्रेशस. आणि मग त्यांना मी सांगितलं की मला जेव्हा FRS मी जेव्हा झालो, त्यावेळी मला एक पत्र आलं होतं एका FRSकडे की एन्जॉय युअर FRS, कारण हा मोठा मान आहे. आणि देर आर ओनली 2 ग्रेटर थिंग्स दॅट कॅन हॅपन इन युअर लाईफ. ह्याच्याहून फक्त 2 मोठ्या गोष्टी होऊ शकतील. एक म्हणजे नोबेल प्राईज, अँड सेकंड म्हणजे डेथ. नोबेल प्राईज आणि मृत्यू, या 2च मोठ्या गोष्टी, त्याच्याहून मोठी गोष्ट होणार नाही. तर त्या हसल्या. त्यांना म्हटलं, एवढा तुम्ही याला मानता वगैरे वगैरे. आणि मला अजून आठवतं की त्यांच्याबरोबर मी गेलो आणि ते इथे एक प्रयोग चालला होता, कळलं की नाही, आल्गिटो ऑइल, म्हणजे सनलाईटमध्ये फोटोन कॅप्चर करून त्याच्यातनं मग लिपिड्स करायचे आणि ऑइल करायचं. आणि त्या मुलीने ती समजावत होती. तुम्हाला सांगतो मी, क्वीन एलिझाबेथने त्यांना असे डिफिकल्ट सायंटिफिक प्रश्न विचारले, म्हणजे मी थक्क झालो चक्क. तो एक माझ्या आयुष्यातला वेगळा अनुभव होता. पण ही FRSची गोष्ट झाली, ही माझ्या ह्याच्यातली गोष्ट झाली. आणि मी ह्याच्यामध्ये इंग्लंडमध्ये अर्थातच माझं काम मी कम्प्लिटली बदललं. मी ज्याच्यावर काम केलं होतं युनिव्हर्सिटीमध्ये, ते न करता स्वतःचं असं वेगळं काम केलं. आणि त्याच्यामध्ये माझं हे झालं, नॉन न्यूटोनियन फ्लुइड मेकॅनिक्स नावाच्या विषयावर. आणि हे सगळं चाललं असताना मला आठवतं की डॉक्टर नायडूंबा ह्याच्यात आले आणि त्यांना मिसेस गांधींनी पाठवलं होतं. मिसेस गांधींनी का पाठवलं होतं? कारण परदेशातनं शास्त्रज्ञ इथे यायचे आणि त्यांना नोकरी मिळत नसे.
आणि हरबंस खुराना हे आले होते, परत गेले त्यांना नोकरी न मिळाल्यामुळे आणि त्यांना नोबेल प्राईज मिळालं. तर मिसेस गांधींनी यांना सांगितलं की तुम्ही जा आता आणि अगदी सर्वोत्तम अशी तरुण मंडळी त्यांना भेटा आणि तुम्हाला जे आवडेल त्यांना जॉब द्या. ब्युरोक्रेसी नाही, अर्ज नाही, दुसरं काही नाही, इंटरव्ह्यू नाही वगैरे काही नाही. आणि ते आले आणि त्यावेळी मला आठवतं, मला डॉक्टर टिळक त्यांनी टेलेक्स पाठवलं की डॉक्टर नायडुम्मा इज कमिंग अँड मीट हिम इन द सेवाय हॉटेल. वेळ सांगितली, तारीख सांगितली आणि मी त्यांना विचारलं नाही का जायचं म्हणून, कारण ते माझे गुरु सांगतात ते ऐकायचं, आई सांगते ते ऐकायचं. मी गेलो आणि त्यावेळी माझा लगेच परत येण्याचा विचार नव्हता. आणि मला आठवतं ते मला म्हणाले की तू जेव्हा वृद्ध होशील तेव्हा येशील, तू जर आता आलास, मी 32 वर्षाचा होतो, तर तू देश बदलू शकतोस. आणि माझं असं आहे की मी इथून विचार करत नाही, इथून करतो, कळलं का. आणि मी लगेच हो म्हटलं त्याला. आणि संध्याकाळी वैशालीला फोन केला आणि वैशाली माझ्या संबंध आयुष्यामध्ये तिने मला साथ दिलेली आहे. ती म्हणाली जर देश आपल्याला बोलवत असेल परत तर आपण जायचं. माझ्या आयुष्यामध्ये मी आईविषयी बरंच बोललो आहे, पण वैशालीविषयी मला सांगावं असं वाटतं, कारण ती जर माझ्याबरोबर असेल, कारण मी वेडा आहे, माझं 24 तास काम चालू असतं. आता 82 वर्षाचा आहे मी, तरीसुद्धा आपण पाहत असाल कसा. तर तिने मला जी साथ दिलेली आहे आयुष्यभर, ही फार माझ्यासाठी महत्त्वाची. तोच धागा पकडून मला विचारायचं आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात, संसारामध्ये ही रथाची 2 चाकं असतात. विश्वनियंता त्याचा सारथी असतो, पण या 2 चाकांची गती लागते. की वैशाली वहिनी तुमच्या आयुष्यात आला. मित्रांनो, प्रेमात सर्व क्षम्य असतं. प्रेमाला सर सुद्धा अपवाद राहिले नाही. सरांचाही प्रेमविवाह झाला आणि मग सर लंडनला ज्या वेळेला गेले, विदेशवारीला गेले, त्याच वेळेला त्यांच्या संसारात श्रुती, शुभ्रा आणि अमेय, मला वाटतं ह्या सगळ्या विज्ञानप्रती वैज्ञानिक संशोधन या वाटचालीत त्यांच्यात एक कुटुंबवत्सल बाबासुद्धा दडलेला आहे. तुमचा बाबा जाणून घेणं मला जास्त उत्सुकता वाटते. तुमच्यातला जो कुटुंबवत्सलपणा आहे, कारण ह्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं असं नाही झालं, तर मला वाटतं कुटुंबाबद्दलही त्यानिमित्तानं बोलावं. कारण आज कुटुंब व्यवस्था जर आपण पाहिली तर घरातली वृद्ध मंडळी ही वृद्धाश्रमात जाण्याच्या सगळ्या व्यथा आपण पाहतोय. या पार्श्वभूमीवर घरातलं वातावरण कसं असावं, ते कसं असलं पाहिजे, त्यासाठी मुलांमध्ये आईबाबांमध्ये कसा संवाद असायला पाहिजे, या दृष्टिकोनातून हा मी प्रश्न केला आहे. की तुमची पत्नी, जिचा तुम्ही उल्लेख केला, तिने दिलेली साथ, त्या उत्कृष्ट पेंटिंग करतात, हे मला त्या तुमच्या पुस्तकातून कळालेलं आहे. आणि मग तुमचे उत्तराधिकारी, तुमची 3 मुलं जी आहेत, त्यांचे आचार विचार, तुमच्याकडून ते नेमकं काय शिकले, हेही मला वाटतं त्यानिमित्ताने या सभागृहाला जर आपण सांगू शकलात तर तो एक वेगळा अनुभव होईल. नाही, फार महत्त्वाचं आहे. आयुष्यामध्ये माणूस मोठं होतं, त्याला अनेक हे असतात, कळलं की नाही. आणि हा कुटुंब वत्सलता हा जो भाग म्हणाला, कळलं की नाही, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आजकाल न्यूक्लिअर फॅमिलीज व्हायला लागलेल्या आहेत, तर हे फार महत्त्वाचं आहे. आणि तिने पाहिलं की मला अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या हे होत होत्या, तरीसुद्धा मी त्याच्यात राहिलो आणि ती समाधानी होती त्याच्यामध्ये, कळलं. मी परत आलो तेव्हा माझा पगार किती होता माहिती आहे का? 2100 रुपये. आणि 2100 रुपयात तिने संबंध, त्यावेळी घर चालवलं, कसं चाललं कोणास ठाऊक. आणि माझी काही तत्त्व होती आणि त्यामुळे बऱ्याच वेळा तिला त्रास झाला त्याचा. आता उदाहरणार्थ साधी गोष्ट सांगतो मी की तिला एक कार्पेट हवं होतं 1200 रुपयाचं, कळलं का. आणि त्यावेळी माझ्याकडे 1200 रुपये नव्हते. आणि त्यावेळी देवाने माझी हे घेतली. मला एक फोन आला आणि त्या फोनवर सांगितलं की मी एअरपोर्टला येऊन आम्हाला भेटा. मी म्हटलं का? तर सांगितलं ना. मी म्हटलं नाही, माझ्या ऑफिसला येऊन भेटा. आता ही परिस्थिती बघा, मला 1200 रुपये नव्हते माझ्याकडे घ्यायचे आणि तेही लोक आली. ते एक इंजिनिअरिंग कंपनी होती आणि माझ्या निर्णयावर बरंचसं अवलंबून होतं त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळेल की नाही. तर ते मला म्हणाले की आम्हाला कल्पना आहे की तुम्ही काही म्हणजे ऑनेस्ट आहात, कळलं की नाही, काही हे करत नाही, तर तुम्ही असं करा, ती जेव्हा मीटिंग होईल त्यावेळी तुम्ही जाऊ नका त्या मीटिंगला, ॲबसेंट राहा.
कळलं का? आणि मग त्यांनी जसं हिंदी फिल्ममध्ये दाखवतात ना तसं ते बॅग तर नोटा होत्या असं, कळलं की नाही? कोणाला कळणार नाही काही नाही. म्हटलं तुम्ही बॅग बंद करा आणि लगेच जा. आणि आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरला मी चिठी पाठवली की असं असं झालेलं आहे. आणि गंमत सांगतो, जिथे मला 1200 रुपये नव्हते, दुपारी आमच्याकडचं पोस्ट सकाळी यायचं, पण माझ्याकडे येईपर्यंत ते दुपार व्हायचे. आणि त्यावेळी मला अजून आठवतं, मी ॲडव्हान्सेस इन ट्रान्सपोर्ट प्रोसेसेस म्हणून LCMS सिरीज एडिट करत होतो. त्याचे 19,500 रुपयाचा चेक आहे. इथे सकाळी 1200 रुपये नव्हते आणि देवाने ती मनी ऑर्डर मला पाठवली. तर त्यामुळे आयुष्यामध्ये मूल्य ही फार महत्त्वाची आहेत, कळलं की नाही? मूल्य नसलेला माणूस हा माणूस नव्हे. आणि त्याच्यामुळे तिला त्रास बराच झालेला आहे, कारण तुम्हाला कल्पना आहे की कसं वर जाताना वगैरे. तर हा मला वाटतं हा आयुष्यात फार महत्त्वाचा भाग आहे. सर, नंतर तुमच्या आयुष्यातला पुढचा टप्पा आला तो NCL मधला, नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये तुम्ही आलात. NCL मध्ये आपण आलात, NCL मध्ये कार्यरत झालात. आणि त्यावेळेला एक मोठं आव्हान होतं की NCL मधले असणारी ज्या सगळ्या सुविधा होत्या त्या सुविधांमध्ये कमतरता होती. तिथला जो स्टाफ होता त्या स्टाफची जी मानसिकता होती आणि ती मानसिकता बदलणं हेच मोठं आव्हान होतं. तर त्यात परिवर्तन कसं तुमच्याकडून घडलं गेलं? NCLचे तुमचे जे दिवस होते, मी असं पाहतोय की 90 मिनिटं व्हायला आली आहेत. येस. तर त्यामुळे आपण कारण आपण वेळेवर सुरू केलं, वेळेवर संपूया. तर त्यामुळे 2-3 महत्त्वाच्या गोष्टी सांगतो आणि आपण संपूया, कारण लोकांना त्याच्यामध्ये उत्सुकता असेल. मग मी एवढंच सांगेन तुम्हाला की NCLचा टप्पा, नंतर CSRचा टप्पा आणि इतर सर्व मंडळी आपल्याला जी भेटली राष्ट्रीय तो आपण एका ह्याच्यात सांगितलं तर सगळं येऊन मी जाईल. सगळं प्लीज. करतो ते, कारण त्यांना 90 मिनिटं प्रॉमिस केली आणि प्रॉमिस इज अ प्रॉमिस. तर ते आपण हे करूया, जास्त एक्सटेंड करूया नको, कारण बराचसा भाग मी इतर ह्याच्यात पण कव्हर केलेला आहे. NCLच्या 2-3 गोष्टी मला सांगायच्या होतात. NCL म्हणजे नॅशनल केमिकल लॅबोरेटरी. जेव्हा मी 1989 मध्ये डायरेक्टर झालो त्याचा अर्थ 2 वर्ष लिबरलायझेशनच्या आधी 1991च्या. तर त्यावेळी आपण सर काय विस्तृत करायचं? बोलून दे, मग मी तुमच्याकडे येतो. चालेल ना? कॉपी करायचं. आता म्हटलं सर विस्तृत बोलून दे, Import मग मी तुमच्याकडे येतो. substitution ज्याला म्हणायचं, कुठलं प्रॉडक्ट दिसलं की ते आता copy सर विस्तृत बोलल्यानंतर मी तुमच्याकडे येतो. चालेल ना? आणि जर कधी आता आपण 1.5 तास झालाय. इतर देशांच्या पुढे जाऊन नवीन काही काहीतरी संशोधन बोला ना, पण असं नको पुस्तकाचा उल्लेख आणि करून आपल्या बोलायला भारतीय लागेलच ना. उद्योगांकडे गेलो, ठीक आहे. तर ते म्हणायचे पण नाही, पण हे जपानने केलं आहे का, हे अमेरिकेने केलेलं आहे का, नसलं तर तुम्ही कसं करू शकता? म्हणजे हा आत्मविश्वास जो आपण त्याला म्हणतो, जसं तुम्ही दाखवतो तसं नव्हतं. मग मी पहिल्या दिवशी 1 जून 1989 म्हटलं नॅशनल केमिकल लॅबोरेटरी विल बी इंटरनॅशनल केमिकल, इंटरनॅशनल, आणि विल लायसन्स अवर पॅटर्न्स टू द रेस्ट ऑफ द वर्ल्ड. आणि हे फार डेअरिंग होतं, कारण 39 वर्षामध्ये आमचं एकही पॅटर्न नव्हतं. आणि मी म्हणत होतो की आपण हे करू, कळलं. आणि त्यातलं मला आठवतं एक सायंटिस्ट माझ्याकडे आला आणि मी म्हटलं होतं हे आपण जनरल इलेक्ट्रिकला सुद्धा देऊ शकतो, कारण पॉलिमर रिसर्चमध्ये त्यांनी काहीतरी केलं होतं त्याविषयी बोललो. म्हटलं, तो मला म्हणाला की त्यांचं बजेट भारताच्या बजेटहून, R&D बजेटहून 2.5 पटीने जास्त. तर मी त्याला म्हटलं इट इज नॉट द पॉवर ऑफ बजेट, इट पॉवर ऑफ आयडियाज दॅट मॅटर. आणि सेम जनरल इलेक्ट्रिकला आपण पॅटर्न्स लायसन्स करू शकतो. आणि 1991 मध्ये $1 मिलियन म्हणजे आता 8 कोटी, त्याला आम्ही 3 पॅटर्न्स आमची त्या जनरल इलेक्ट्रिकला लायसन्स केली. याचा अर्थ असा की ही मंडळी नुसती कॉपी करत होती, त्यांना आपण असा चॅलेंज दिला, त्यांचं ॲस्पिरेशन वाढवलं. आणि हे तर त्यामुळे मी नेहमी म्हणतो ॲस्पिरेशन्स आर युअर पॉसिबिलिटीज. कळलं, स्वप्न पहा आणि तुम्ही काही करू शकाल. हा त्यातला एक भाग होता. दुसरा भाग जो NCL मध्ये असताना मी झाला, त्याने इतिहास घडला, ते मला सांगावंसं वाटतं. तर एके दिवशी मला आठवतं की मी, माझी आई, माझा मुलगा, अमेय आणि वैशाली, आम्ही गच्चीवर बसलो होतो
आणि एक पक्षी आला आणि पडला आणि त्याचा पंख तुटला होता. आणि मला आठवतं आमची आई खाली गेली, हळदीची पूड घेऊन आली, पाणी टाकलं त्याच्यात आणि त्या पक्षाला लावला. आणि तो पक्षी तडफडत होता. माझा मुलगा अमू त्याला पाणी देत होता चोचीतनं. आणि तो 2 तासांनी गेला आणि आम्ही सगळे रडलो, म्हणजे आम्ही तेवढ्यात त्याच्या प्रेमात पडलो. मग खाली गेल्यावर मी आईला विचारलं की अगं तू ही हळद त्या पक्षाला लावलीस, माणसाला लावतात पण पक्षाला सुद्धा ती पटेल हे तुला कसं कळलं? तर त्यावेळी तिने मला म्हटलेलं आहे, फार महत्त्वाचं आहे. ती मला म्हणाली की सर्व जीवित वस्तू या माझ्यासाठी समान आहे. मग तो पक्षी असू दे, वृक्ष असू दे, इतर कोणी प्राणी असू दे. याच्यात लक्षात ठेवा, शहाणपण हे शिक्षणावर अवलंबून नसतं. विजडम इज नॉट नेसेसरी डिपेंडंट अपॉन एज्युकेशन. त्याचा माझ्या डोक्यावर परिणाम झाला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी आई आणतोय पण तुम्हाला सांगतो नाही. आणि नंतर मी दिल्लीला असताना पाहिलं तर सकाळी का टाइम्स ऑफ इंडियामध्ये वूंड हिलिंग प्रॉपर्टीज ऑफ टर्मेरिक पॅटंटेड. याचा अर्थ हळद आहे तिचा जखमांसाठी वापर करण्याच्यावर अमेरिकेने पॅटंट घेतलं. अमेरिकेने. आता पॅटंट कधी दिलं जातं? नॉव्हल्टी, नॉन ऑब्वियसनेस आणि युटिलिटी. त्याच्यात काहीतरी नाविन्य पाहिजे. आता जे माझ्या आईला माहिती होतं, जे माझ्या आईच्या आईला माहिती होतं, जे सर्व भारतीयांना माहिती होतं, त्याचं तुम्ही पॅटर्न घेता, हे पटलं नाही मला. आपण मराठी माणूस नेहमी मूल्याचा तत्वाचा प्रश्न असतो म्हणतो, तसा तत्वाचा प्रश्न. मग आठवतं मी संध्याकाळी माझ्या भाषणात हुसेन जहीर मेमोरियल ओरेशनमध्ये डिक्लेअर केलं की मी लढणार आहे अमेरिकेशी. मग हलकल्लोळ झाला. कारण असं आहे की मी डायरेक्टर जनरल CSIRचा होतो, पण सेक्रेटरी टू गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पण होतो. त्यामुळे मिनिस्टरला न विचारता काहीच करता येत नव्हतं. त्याची परमिशन, आणि मी परमिशन न घेता डिक्लेअर केलं होतं अमेरिकेशी भांडणार म्हणून. पण जगाचा विश्वास, त्या सर्वांचा विश्वास होता. आम्ही 14 वर्षाचे ते 14 महिन्याचं ते बॅटल होतं आणि आम्ही ते जिंकलो. आणि ते फार महत्त्वाचं ठरलं. त्याचं कारण काय झालं, नंतर मी पाहिलं की आपलं ज्ञान असतं, ते ज्ञान जे तुम्ही पाठ्यपुस्तकात आता वाचता ते, पण पारंपरिक ज्ञान हे फार महत्त्वाचं असतं, नाही का? आयुर्वेदा म्हणा किंवा इतर ज्ञान वगैरे. तर वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन नावाची संस्था होती. 176 देश होते आणि तिथे स्टँडिंग कमिटी ऑन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी स्किट, त्याचा मी अध्यक्ष झालो. 2.5 वर्ष मी अध्यक्ष होतो. आणि त्याचा फायदा झाला कारण मी सरळ ऑडिओ सरांचा क्लिअर येतो. कारण तुम्ही पारंपरिक ज्ञानाला ज्ञानच म्हणत नाही. तर म्हटलं जे ज्ञान तुमच्या विद्यापीठामध्ये हार्वर्ड, कॅलटेक, प्रिन्स्टन, केम्ब्रिज, ऑक्सफर्ड यांच्या प्रयोगशाळेतनं होतं ते ज्ञान, आणि माझ्या पूर्वजांनी जीवनाच्या प्रयोगशाळेत केलेलं जे ज्ञान आहे त्याला तुम्ही ज्ञानच म्हणत नाही, असं कसं आहे? मी भांडलो. आणि मग शेवटी ते इंटरनॅशनल पॅटर्न क्लासिफिकेशन सिस्टम होती ती मी बदलायला लावली. कळलं का? सगळ्या देशांची, म्हणजे चीन, जपान, युरोप, अमेरिका आणि इंडिया यांनी. आणि जिथे 0 सबग्रुप जिथे होते ज्याला मानत नव्हते तिकडे 251 सबग्रुप आणले. आणि पहिल्यांदा इतिहासामध्ये पारंपरिक ज्ञानाला ज्ञान मानलं गेलं. हा इतिहास घडला विचार करतो. आणि आता काय झालेलं आहे, नंतर मी अमेरिकेत गेलो. कारण हळदीचं पॅटर्न हे एकच चुकीचं पॅटर्न नव्हतं, अहो 100हून जास्त होती. मग मी काय केलं, त्यांनी दिलेली पॅटर्न 10 घेतली फक्त, आणि इतर संस्कृत श्लोक त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन, आणि म्हटलं हे पॅटर्न आहे, याचं वाटतं तुम्हाला हे नवीन आहे, हे माझ्या पूर्वजांनी इतक्या सालात केलेलं आहे. अशी 10 त्यांना दाखवली. मग ते मला घेऊन गेले, म्हणायला लागले की आम्ही जेव्हा पॅटर्न सर्च करतो तेव्हा ह्याच्या मागे आधी काय ज्ञान आहे ते पाहतो, आणि ते आम्हाला डिजिटली बघावं लागतं. तर आम्ही ह्याच्यावर जातो आमच्या डेटाबेसवर. मग तुमचं पॅटर्न आलं हळदीचं, टर्मेरिक, वुंड पावडर, काय येतं? काहीच येत नाही. काय येत नाही? एक तर ते ज्ञान तुमच्या डोक्यात
किंवा तुमच्या पोत्यात. तुमच्या डोक्यात काय आम्हाला माहिती नाही, तुमच्या पोत्यात काय आम्हाला माहिती नाही. आणि मग आम्ही ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी 3 कोटी पानाची केली, ज्याच्यामध्ये आपलं सगळं हे जे पारंपरिक ज्ञान आहे ते आणलेलं आहे. आणि ते झाल्यामुळे आता काय झालं आहे की त्यांना आपल्या ह्याच्यावर डल्ला मारणारं काही पॅटर्न त्यांनी फाईल केलं कुणी, ते लगेच पकडले जातात, कारण हे सगळं ज्ञान तिकडे आहे. आणि त्यामुळे हे जग बदललेलं आहे. कळलं की नाही? एक साधी गोष्ट, एक पक्षी पडतो, आई त्याला हळद लावते, त्याचा माझ्या डोक्यावर परिणाम होतो म्हणून मी त्याला भांडलो, नाहीतर मी भांडलो पण नसतो. मी म्हटलं असतं ते काय ते वेडे लोक आहेत म्हणून. आणि त्यानंतर बासमतीचं, तुम्हाला आठवत असेल, बासमतीचं पॅटर्न वेगळं होतं. इथे मला 5 लाख पण लागले नाहीत, बासमतीला 1 कोटीहून जास्त खर्च झाला. त्याचं कारण असं की टेक्सासमधली एक कंपनी होती जिने टेक्समती, आपलं बासमती त्यांनी टेक्समती, आणि त्याच्या सगळ्या प्रॉपर्टीज सेम विकल्या. त्यांनी आपलं हजारो कोटीचं नुकसान झालं असतं, कारण आपला एक्सपोर्ट थांबला असता. कळलं नाही? बासमती आपल्याला एक्सपोर्ट करता आली नसतं. तर त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो, ते कसे बघतात आणि आपण कसं बघतात. आपण बासमतीचा सुगंध घेतो, किती छान आहे. पण तर कशामुळे आपल्याला आपण विचार केलाय का कधी? त्यांनी तो विचार केला आणि त्यांनी शोधून काढलं की 2 ॲसिटाईल 1 वायनाईल पायरॉलिडॉन हे केमिकल आहे जे 100 to 500 parts per billion मध्ये असतं. हा त्यांचा एक क्लेम होता. आणि त्यामुळे माझ्या CFTRI सेंट्रल फूड टेक्नॉलॉजी रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये मला ती नवीन इक्विपमेंट घेऊन आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा तो होता हे दाखवावं लागलं. कळलं का? आणि ते दाखवून म्हणून 1 कोटी खर्च झाला. मी ते भांडलो आणि ते जिंकलो. एक हळदीची कथा झाली, एक बासमतीची कथा झाली, पण याच्याबद्दल बरंचसं शिकण्यासारखं आहे. पॅटर्न्स ही फार महत्त्वाचे आहेत. जेव्हा सर JC बोसने वायरलेसचा शोध लावला होता, पण पॅटर्न घेतलं नाही, ते 1898. बासमतीवर मी भांडलो 1998मध्ये. 1898 ते 1998 बोस टू बासमती हा प्रवास झालेला आहे. हे आता होता कामा नये. आणि म्हणून मला लोक आता वेडं म्हणतात, मला माशेलकर न म्हणता पॅटर्नकर म्हणतात. आणि त्याचा आता सगळीकडे हे झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, ही जी जागरूकता आहे, कळलं, ही जागरूकता NCLमधनं सुरू झाली आणि संबंध देशात पसरली. डॉक्टर कलाम, मला अजून आठवतं, मला त्यांनी एकदा बोलवलं होतं आणि मला वाटतं मी 1993मध्ये मी डायरेक्टर झाला आणि मला म्हणाले माझे 55 DRDOचे डायरेक्टर त्यांना ॲड्रेस कर. तर कशाविषयी बोलतील? मी म्हटलं फायटिंग इट इन द मार्केट प्लेस. आता नवीन कसं झालं आहे, कारण लिबरलायझेशन झालं होतं, ओपनिंग अप झालं होतं 1991. आणि मग त्यावेळी मी पॅटर्न लिटरसीवर बोललो की लिटरसी म्हणजे रायटिंग अँड रीडिंग. यू रीड इट इन सच अ वे यू कॅन बायपास, बट राईट इट सच अ वे नो बडी कॅन बायपास, असं बोलले. आणि मी NCLमध्ये काय बदल केले ते मी त्यांना सांगितलं कसं. आणि मग खाली आल्यानंतर ते म्हणजे इतके चांगले होते बा. मला म्हणाले, मशेलकर, ॲज युज्युअल यू आर नाईस टू मी, यू कॉल मी मिस्टर टेक्नॉलॉजी ऑफ इंडिया, बट आय एम मिस्टर पॅटर्न इलिटरेट ऑफ इंडिया, मला काही कळत नाही. आणि कोणाला तरी बोललं, कम हिअर, लिसन टू मशेलकर. आणि मग मी त्यांना सांगितलं काय करायला हवं. म्हणजे त्या लेवलला सुद्धा आपली काही हे नव्हती. पण आता एवढा अवेअरनेस झाला आहे. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो शेवटचं या पॅटर्नवर. आपण बरेच आता पुढे गेलेलो आहोत. शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीजमध्ये हे आता येणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपली बुद्धिमत्ता वाचून आपण जे ज्ञान निर्माण करतो त्याचा फायदा भारताला व्हायला पाहिजे, इतर देशांना नव्हे. हा त्यातला महत्त्वाचा भाग. आणि ते प्रोटेक्शन केल्याशिवाय होत. कळत. आणि आता गंमत म्हणून शेवटचं तुम्हाला मी एक सांगतो, ते कुठपर्यंत गेलेलं आहे. आपलं येरोडा जेल आहे ना याच्यामधलं, पुण्यामधलं, तर तिकडे काहीतरी असे 1,500 इनमेट्स असे त्यांना 6 महिने ते 1 वर्षात त्यांना जाणवतं. तर त्यांनी मला सांगितले की यांना काहीतरी समजून सांगा पुढे आयुष्यामध्ये काय करायचं वगैरे, तुमचा प्रभाव पण पडेल त्यांच्यावर वगैरे, म्हणून मला बोलवलं. आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी येरोडा जेलमध्ये गेलो, कळलं. आणि तिथे हे सगळे हे होते. मग त्यांना विचारलं. त्याच्यानंतर चांगले प्रश्न पण विचारले त्यांनी मला, कळलं.
एनिवे नंतर मला त्यांनी ह्याला नेलं, महात्मा गांधी कुठे होते, संजय दत्त कुठे होता वगैरे असं दाखवलं. आणि नंतर मला ते त्यांच्या स्वयंपाकघरात घेऊन गेले. तर तिथे रोज 10,000 हे चपात्या रोट्या करतात, कळलं ना. आणि त्याचं एक मोठं मशीन आहे, स्क्रू एक्सट्रुडर, कळलं का. तर तिकडे 2 इंजिनियर्स होते. त्या 2 इंजिनियर्सने काय केलं, कारण आपण मळतो बघा, पीठ मळतो तसं ते आता एवढ्या मोठ्या ह्याच्यावर आहे, एवढं नुसतं नवे पीठ, पण कितीतरी केजी. तर ते जास्तीत जास्त सुलभ कसं करावं म्हणून त्याला आपण सायन्स त्याचं म्हणजे त्याला लॅमिनार शेअर मिक्सिंग असं म्हणतात, ते कसं जास्त चांगलं करता येईल म्हणून त्याने ते केलं. आणि मग ते त्यांच्या सुप्रिटेंडेंटकडे काय गेले आणि त्याचा फायदा झाला, कारण पीठ चांगलं मळलं गेलं. जे 4 तासात होतं ते 2 तासात व्हायला लागलं, क्वालिटी वाढली वगैरे वगैरे. मग ते त्यांच्या सुप्रिटेंडेंटकडे गेले आणि म्हणे कुणीतरी मशेलकर आहेत, ते सतत पॅटर्नविषयी बोलत असतात, आपण याच्यावर पॅटर्न घेऊ शकतो का. आणि तुम्हाला कल्पना आहे, एरोरा जेलने ते पॅटर्न घेतलेलं आहे त्याच्यावर. तर इथपर्यंत आज हे पसरलेलं आहे, त्याचं महत्त्व काय आहे. तर मला असं आनंद होतो की आपला देश हा अत्यंत बुद्धिमान आहे, कळलं की नाही. इंडियन टॅलेंट सेकंड टू नन, कळलं की नाही. आज आपण सिलिकॉन व्हॅलीमध्ये करतो ते आज आपण इथे करायला लागलेलं आहे. स्टार्टअप्स बघा, आज आपण पाहिलं तर 2016पर्यंत फक्त 476 स्टार्टअप्स, कळलं का. तिथून आपण 90,000वर गेलो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला आपण युनिकॉर्न म्हणतो, $1 बिलियन, 8,000 कोटी, कळलं का. असे व्हॅल्युएशन असलेले स्टार्टअप्स बघितलं तर 2016पर्यंत फक्त 1 दरवर्षी व्हायचा, 2021मध्ये 1 दर आठवड्याला असं झालं. ही प्रगती झालेली आहे. आणि त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी सांगतो की मी त्याचं ॲनालिसिस केलं की हे सगळे शहरी आहेत का, हे सगळे IIMमधनं येतात का, IITमधनं येतात का. आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो की त्यातले 50% टायर 3, टायर 2 सिटीजमधनं येतात. याचा अर्थ सावंतवाडीसारख्या गावामधून ते येऊ शकतात. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. दिस इज डेमोक्रेटायझेशन. त्याचं कारण आपल्याला डिजिटल ॲक्सेस मिळालेला आहे, हे ते वगैरे. तर माझं असं म्हणणं आहे की बोस टू बासमती झालं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी, जिथे आपल्या ज्ञानावर इतरांनी डल्ला मारला. आता आपलं ज्ञान आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी इथे संपत्ती आपल्यासाठी निर्माण करते. हा बदलणारा भारत आहे, हा बदलणारा भारत आहे. आणि हा केवळ शहरात नाही आहे, हा आपल्या गावागावात आता आहे. हा प्रचंड बदल आहे आणि मला त्याचा फार आनंद, फार अभिमान. सर, तुमचे हे जाज्वल्य आशावादी विचार, मला वाटतं ह्या विचारांचे हे समोर बसलेले वैचारिक राजदूत आहेत. त्यांच्या नव्या कल्पनेतून, नव्या संकल्पनेतून नवा भारत निश्चित घडेल. मित्रांनो, डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर आदरणीय सरांचं आत्तापर्यंतची प्रकट मुलाखतीतली ही सगळी जीवन वाटचाल मराठी साहित्याची, मराठी वाङ्मयाची, मराठी वैभवाची एक वेगळी परंपरा आहे. आणि त्या परंपरेत पुस्तकांना, ग्रंथांना एक वेगळं महत्त्व आहे. अशा या थोर आदरणीय आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्वाचं जीवन वाटचाल पुस्तक रूपानं बंदिस्त करणं हे एक मोठं आव्हान होतं. आणि ते आव्हान पेलवणारा आमचा मित्र, विद्येचा माहेरघर असणाऱ्या पुण्यात ज्याचं शिक्षण झालं आणि जो ध्येयानं आणि एका जिद्दीनं पछाडलेला आहे, त्या डॉक्टर सागर देशपांडेंनी हे सुंदर दुर्दम्य आशावादी डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे पुस्तक प्रकाशित केलं. त्यांच्या पत्नी स्मिता देशपांडे, ज्या सह्याद्री प्रकाशनच्या त्यांच्या साथी आहेत, जीवनसाथी आहेत, त्यांनी याच्यात मदत केली. ही 573 पानं नसून हा पुढच्या 573 वर्षात भारतवर्षाला आणि जगाला दिशा देणारा असा ग्रंथ आहे. तो तुमच्या साक्षीनं या सगळ्या कार्यक्रमाची सांगता करताना या लेखकाला मला बोलतं करायचं आहे. किती वर्ष हे पुस्तक लिहायला लागलं, किती रात्री याच्यासाठी खर्च झाल्यात
आणि ज्या दिवशी हे पुस्तक झालं त्या दिवशी तुमच्या मनातल्या नेमक्या भावना काय होत्या आपल्या ह्या सगळ्या नव्या प्रतिनिधींना सांगणं आवश्यक आहे. नमस्कार. माझ्या पत्रकारितेच्या 36 वर्षांमध्ये वर्तमानपत्राच्या संपादकीय कामाबरोबरच 28 जानेवारी 2023 पर्यंत एकूण 14 पुस्तकं मी लिहिलेली प्रकाशित झाली. 2011 साली भारतातले एक ज्येष्ठ इतिहास संशोधक पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्यावरचं चरित्र मी लिहिलेलं प्रकाशित झालं. त्याला माशेलकर सरांसहित वेगवेगळ्या क्षेत्रातले 8 दिग्गज होते आणि ती संकल्पना अशी होती की आधुनिक भारतातलं अष्टप्रधान मंडळ बाबासाहेबांच्या कार्यक्रमाला असावं. आणि ते प्रकाशित जेव्हा झालं त्याच्या आधी मी जवळजवळ 11.5 वर्ष त्याच्यावर काम करत होतो. माशेलकर सरांनी ते चरित्र पाहिल्यानंतर पुढे जेव्हा चर्चा झाली तर माशेलकर सरांना जगभरातून अनेकांनी त्यांचं चरित्र लिहावं, आम्हाला संधी द्यावी अशी विनंती केली होती. या दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा जानेवारी 2000 मध्ये पुण्यामध्ये इंडियन सायन्स काँग्रेसचं अधिवेशन झालं, ज्याचं माशेलकर सर अध्यक्ष होते आणि पंतप्रधान अटलजी त्याचे उद्घाटक होते. 5000च्या वर अनेक शास्त्रज्ञ जगभरातनं, नोबेल विजेते, इंडस्ट्रियलिस्ट, इंजिनियर्स, प्रोफेसर सगळे आले होते. आणि त्यावेळचं जे सरांचं भाषण होतं ते इंग्रजीमधनं होतं. 2-3 वर्षानंतर सरांशी बोलताना असं कळलं की बिहारमधले एक खासदार आहेत, त्यांनी त्या इंग्रजी भाषणाचं हिंदीमध्ये अनुवाद करून घेतला आणि बिहारमधल्या 5000 लोकांना ते फुकट वाटलं. आणि मग मी सरांना विचारलं की सर मराठीमध्ये याचं काय झालं, तर मराठीमध्ये याचं काहीच झालं नाही, आपण काहीच चौकशी केली नाही. आणि त्या दिवशी मला इतकी खंत वाटली की ज्या माशेलकर सरांच्या अध्यक्ष भाषणावर ऑस्ट्रेलियामध्ये परिसंवाद होतात, बिहारमधल्या एका खासदाराला वाटतं की ते आपल्या राज्यामध्ये हिंदीतून पोचवलं जावं आणि मराठीत काहीच नाही. त्या दिवशी सरांची परवानगी घेतली आणि माझ्या पत्नीने पुढच्या 2-1 महिन्यात त्याचा अनुवाद केला आणि पंचशील नव्या युगाचे या नावाचं ते अध्यक्ष भाषण प्रकाशित झालं. आणि आश्चर्य म्हणजे त्याच्या पुढच्या वर्षी SNDT विद्यापीठाने BEdच्या अभ्यासक्रमाला ते प्रिस्क्राईब केलं. हा एकीकडचा एक आनंद होता. 1997 मध्ये मी पुण्यात पत्रकारितेसाठी गेल्यानंतर संपादक म्हणून सरांचा परिचय झाला. सर त्यावेळी दिल्लीमध्ये CSIRचे डायरेक्टर जनरल होते, त्यामुळे पुण्यात काही वेळा यायचे, तेव्हा अगदी मोजक्या 5-7 मिनिटाच्या भेटी व्हायच्या. पण बाबासाहेबांचं चरित्र लिहिलेलं त्यांनी पाहिल्यानंतर आणि जगभरातल्या अनेकांच्या विनंत्या आल्यानंतर सुद्धा हा सरांचा मोठेपणा आहे की त्यांनी मला त्यांचं चरित्र, अधिकृत चरित्र लिहायला परवानगी दिली. आणि ते साधारण काम 28 जानेवारीच्या आधी 11 वर्ष सुरू झालं. त्यामुळे गमतीनं मला माझे अनेक मित्र म्हणतात की तुझं कुठलंही पुस्तक हे 11 वर्षाच्या आत काही प्रकाशित होईल असं नाही. त्याचं कारणच असं आहे की बाबासाहेबांच्याकडे जाताना वेळेचं बंधन होतं. आणि वेळेचं बंधन या अर्थाने ही मोठी माणसं आपली परीक्षा पण घेत असतात. बाबासाहेबांची वेळ मला मिळायची पहाटे 4 वाजता भेटायची. तो उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडी असो. आणि 4 याचा अर्थ या सगळ्या मोठ्या मंडळींच्या दृष्टीनं 3:55. आणि पहाटे 4 वाजता मी 10 किलोमीटर माझ्या घरातून बाबासाहेबांच्या पर्वतीच्या घरी थर्मासमधून दोघांचा चहा घेऊन 3:55 हजर असायचो. बाकी काही नाही, बाबासाहेब घड्याळाकडे बघायचे आणि एकटेच टाळ्या वाजवायचे की आज एक तरी माणूस वेळेवर आला. इतकी वेळ पाळण्याची या सगळ्या मंडळींची जी प्रचंड जिद्द असते, सवय असते. आणि मग 4 ते 6 मध्ये आम्ही काही बोलायचो आणि त्यातून ते चरित्र होत गेलं. सरांच्या वेळेचा मुद्दा असा की जो सरांच्याही बऱ्याच वेळा हातात नसतो, कारण त्यांचे जगभरातले प्रवास. सर त्यावेळी एकाच वेळी टाटास टू रिलायन्स अशा 27 कंपन्यांच्या वरती संचालक होते. एकाच वेळी अनेक विद्यापीठांच्या कुलपती कुलगुरू निवड समितीवरती होते. एकाच वेळी अनेक शिक्षण संस्था, सामाजिक संस्थांचे अध्यक्ष होते. त्या सगळ्याचे तपशील तुम्हाला त्या दुर्दम्य आशावादीच्या शेवटी परिशिष्टात मिळतील. आणि त्याच वेळी सरांनी आपल्या विद्यापीठात यावं म्हणून त्यांना डिलीटचं प्रपोजल दिलं जायचं की ती समक्षच घेतात, त्यामुळे सर येतील म्हणून. या सगळ्या व्यापामध्ये सरांच्या सेक्रेटरीकडून सरांच्या भेटीची वेळ मिळणं ही पहिली परीक्षा होती.
आणि सरांचे सेक्रेटरी राधाकृष्णन म्हणून जे आहेत, जे NCL पासून त्या आधीपासून सरांचे आहेत, एक वेळ सरांची भेट मिळणं सोपं पण राधाकृष्णनकडनं होकार मिळणं अवघड, आणि ते आजही तसंच आहे. आपल्यापैकी अनेकांना अनुभव येईल. जसं आपल्याला माहित आहे की देवळात गेल्यानंतर नंदी आधी प्रसन्न झाला पाहिजे, आणि ती परीक्षा राधाकृष्णनना लक्षात आलं. आणि सर ज्या ज्या वेळी वेळ देतील, ती वेळ जी असेल ती प्रवासातली असेल, ती घरातली असेल, ती ऑफिसमधली असेल, त्या त्यावेळी सर जे सांगतील ते ऐकायचं. त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे मी, आणि त्यातले सगळे रेफरन्सेस शोधायचे, असा तो त्यातला अवघड भाग होता. सरांनी होकार दिल्याचा एकीकडे आनंद होता, पण दुसरीकडे सर बोलतील ते शोधकाम करणं इतकं अवघड होतं की गेल्या 11 वर्षामध्ये म्हणजे 2022 डिसेंबरपर्यंत मी जवळजवळ 450 पुस्तकं त्या संदर्भातली वाचली. कारण सर जिथे जिथे म्हणतील त्या रेफरन्सेस पक्के केले पाहिजेत. एका शास्त्रज्ञाचं आपण चरित्र लिहितो तेव्हा त्यातल्या प्रत्येक वाक्याला पुरावा पाहिजे. पुन्हा मी पत्रकारितेतला असल्यामुळं तो पुरावा बळकट पाहिजे, तो पुरावा बोगस असून चालणार नाही. त्यामुळे त्या पुराव्याची पुन्हा खात्री करून घ्यायची, आणि तरीही त्यातनं कोणी दुखावलं जाऊ नये. एकीकडे तरुणांना प्रेरणा मिळावी, असा मिळून तो सुरू झालेला प्रवास. आणि साधारण ऑक्टोबर 2022 मध्ये मी 1800 पानाचा हस्तलिखित लिहून पूर्ण केलं. त्यासाठीचे जे संदर्भ आहेत त्या फाईल्स तशाच आहेत. आता 1800 पानं टाईप केल्यानंतर ते पुस्तक व्हायला लागलं जवळजवळ 1200 पानाचं. कितीही मोठं चरित्र जरी आपण लिहिलेलं असलं आणि लोकांना आवडेल, सरांचं कर्तृत्व त्याच्यात आहे, ते त्याच्यात मावणारच नाही, तरी एक पुस्तकाची मर्यादा असते, त्याचे व्हॉल्यूम्स तयार करावे लागले असते. आणि अशा वेळी आपल्या उपयोगाला माझ्या घरात जो सरांनी उल्लेख केला तोच, की जडणघडण नावाचं जे शैक्षणिक मासिक 20 वर्ष आम्ही प्रकाशित करतो, ज्याचे मानद संपादक सर आहेत स्वतः, डॉक्टर विजय भटकर त्याच्यामध्ये आहेत, अविनाश धर्माधिकारी आहेत, विजय कुळेकर आहेत, पूर्वी अरविंद इनामदार होते, विवेक सावंत आहेत. आणि हे शैक्षणिक मासिक मराठीतून 12 राज्यांमध्ये जातं. आणि त्याचं प्रत्यक्ष संपादक हे काम माझी पत्नी स्मिता देशपांडे करते, जी 1999च्या डेप्युटी कलेक्टरच्या बॅचमधली सिलेक्टेड होती, पण तिने जॉईन केली नव्हती सर्व्हिस. आणि मग मी तिला म्हटलं की हे 1200 पानाचं हस्तलिखित आता टाईप झालेलं आहे आणि हे तू एडिट कर. आणि मग 2 महिन्यामध्ये तिने ते 550 पानांमध्ये एडिट करून बसवलं. कारण ज्यांनी प्रत्यक्ष लिहिलेलं असतं त्याला त्यातलं एकही वाक्य जाऊ नये असं वाटत असतं, आणि वाचकांच्या दृष्टीनं त्यातला काही भाग अनावश्यक ठरू शकतो, कंटाळवाणा होऊ शकतो. तो कसा कापायचा. त्यामुळे मी नेहमी माझ्या बायकोला म्हणतो की मराठीत म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. मी तर म्हणतो निंदकच घरात आहेत. आणि त्याचं कारण हे आहे की जेव्हा तुम्ही अनेक कामं करता, आणि जो रोल वेगळ्या भाषेमध्ये CNR रावनी सरांच्या आयुष्यात बजावला, की ती शिडी अजून अमर्याद आहे, याच्यावर तुम्ही खुश होऊ नका, याच्यावर समाधानी होऊ नका. आणि मग ते कात्री घेऊन जे माझ्या मिसेसने एडिटिंग केलं ते एक्झॅक्ट 530 पानांमध्ये बसलं, 534. आणि उरलेली 48 रंगीत आणि इतर पानं असं मिळून ते 624 पानाचा ग्रंथ आहे. मला असं वाटतं की हे पुस्तक छपाईला गेल्यानंतर एखाद्या बाळंतिणीला आपण आपली सुटका झाल्याचा जो आनंद होतो, की एकतर 9 महिन्याचं ते ओझं ते हवं असतं, पण ओझं असून काम करणं, दुसरीकडे बाळ झाल्याचा आनंद, आणि तिसरीकडे त्या ओझ्यातून सुटका झाल्याचा आनंद. पण त्याच वेळा एक हुरहुर होती की जो 11 वर्ष एका ज्ञानवंताबरोबरचा प्रवास होता, तो एका टप्प्यावरती थोडा थांबणार होता. तो बंद झालेला नाही, तो अखंड चालू आहे त्यानंतर. त्याचं कारण मी म्हणत तशी त्यातली अडचण अशी होती की मी जितकं लिहायला जाईन तोपर्यंत सरांना दर महिन्यात एखादा नवीन मोठा पुरस्कार मिळालेला असायचा, त्याची एक वेगळी स्टोरी असायची. तोपर्यंत अंजनी माशेलकर अवॉर्डची 11-12 वर्ष होत आली होती, त्यातले नवीन पुरस्कार विजेते एकापेक्षा एक दिग्गज असायचे. त्यामुळे ते पुस्तक तयार केव्हा होणार असं लोकांचं आणि सरांच्याही लक्षात आलं की सरांच्या 70व्या वर्षी सुरू झालेला प्रवास सरांची 81 होत आली तर जर ते पुस्तक होत नसेल, म्हणून आम्ही एक त्याची कट ऑफ लाईन ठरवली ऑक्टोबर 2022. आणि त्यानंतरचे 2.5 महिने हे मात्र रात्रंदिवस हे पुस्तक बाहेर येईपर्यंत, प्रकाशित होईपर्यंत. प्रकाशनाची कहाणी अशी आहे की तारीख त्याची सरांची तारीख एकदा फिक्स झाल्यानंतर
त्या कार्यक्रमाला कुणी यावं, तर सरांच्या गुरून इतकी मोठी व्यक्ती जगात तोपर्यंत सरांच्या आई असत्या तर होत्या, म्हणून ज्यांचा उल्लेख सरांनी केला ते प्रोफेसर MM शर्मा सरांचे PhDचे गाईड आणि सरांच्या हाताखाली ज्यांनी PhD केली असे त्यांचे विद्यार्थी, म्हणजे शिक्षणातल्या 3 पिढ्या त्याला याव्यात. सरांचे समकालीन सहकारी ज्यांना आपण म्हणूया असे भारताचे थोर अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे त्याला यावेत असा प्रयत्न होता, ते आले. ज्यांनी एक प्रोफेसर म्हणून सुरुवात केली आणि भारतामधली आज 3 आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे जे कुलपती आहेत असे पद्मभूषण डॉक्टर श्याम मुजुमदार त्या ग्रंथ प्रकाशनाला आले. सरांचे खूप जवळचे स्नेही की जे स्वतःला सरांना आपले थोरले बंधू समजतात असे ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ आणि परम महासंगणकाचे शिल्पकार पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर त्या प्रकाशन समारंभाला आले. तारीख ठरली, पुण्यामधले हॉल मिळत नव्हते, हॉल मिळाला. 28 जानेवारी तारीख, संध्याकाळची वेळ ठरली, पाहुणे फिक्स झाले आणि तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, याच कार्यक्रमा इतके 5 महत्वाचे कार्यक्रम त्याच तारखेला त्याच वेळी पुण्यात ठरले. म्हणजे कपिल सिब्बल यांच्या पुस्तकाचं प्रकाशन, परराष्ट्र मंत्री S जयशंकर यांच्या पुस्तकाचं प्रकाशन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कार्यक्रम, आमचा प्रकाशनाचा कार्यक्रम, असे एकाच वेळी पुण्यामध्ये 5 कार्यक्रम होते. दुसरीकडे 26 जानेवारीच्या लागून सुट्ट्या होत्या आणि अशा काळामध्ये आम्ही 1000 क्षमतेचं सभागृह घेतलेलं. पण माझा पूर्वानुभव असा होता की सरांचा कार्यक्रम असेल, त्याला सरांचे गुरु येणार आहेत हे कळल्यानंतर आणि आमच्या ठरलेल्या वेळी तो कार्यक्रम सुरू होणार, त्यातही डॉक्टर अनिल काकोडकरांची सिक्युरिटी हा एक पोलिसांच्या दृष्टीने आवश्यक पण महत्त्वाचा प्रश्न. अशा सगळ्या गोष्टी होत 28 जानेवारीला तो कार्यक्रम संध्याकाळी पुण्यामध्ये आणि संबंध बालगंधर्व भरून गेलेलं. पुन्हा आमची 6ची वेळ म्हणजे 5:55ला व्यासपीठावर सगळेजण असले पाहिजेत, त्यानुसार सगळेजण होते. आणि सगळ्यांच्या दृष्टीनं माझ्याही दृष्टीनं एक आनंदाचा भाग, पुस्तकाचं प्रकाशन तर होतच, पण सरांच्या बद्दल त्यांच्याच आईंचे जे गौरवोद्गार होते ते त्यांच्या आईंच्याच आवाजातला व्हिडिओ त्या दिवशी सगळ्यांना बघायला मिळाला की सरांना ते आशीर्वाद होते असं मला वाटतं. आणि या पुस्तकाचा प्रवास 28 जानेवारीला जो सुरू झाला तो आज सावंतवाडीपर्यंत अखंड सुरू आहे. मला सांगायला आनंद होतो की गेल्या 7 महिन्यात या पुस्तकाच्या 7 आवृत्त्या संपल्या. त्यातली 7वी आवृत्ती ही सावंतवाडीकर आणि भोसले सरांनी घेतली. आणि मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांची कन्या जी अमेरिकेत असते, कादंबिनी धारप, तिने गेल्या 5 महिन्यामध्ये या पुस्तकाचा इंग्रजीमधला अनुवाद पूर्ण केला. तो आता तपासणं त्याचं काम चालू आहे आणि जानेवारी 2024च्या दरम्यान पुढच्या 1-2 महिन्यांमध्ये सरांच्या मराठी चरित्राचा इंग्रजी अनुवाद हा साधारण 400 पानामधला प्रकाशित होईल, त्यासाठीचे आमचे प्रयत्न चालू आहेत. हिंदीमध्ये ते ग्रंथ यावा यासाठी आता काही जणांच्या ऑफर्स आहेत. हा ग्रंथ सरांच्या मूळच्या गोव्याची जी गोवन लँग्वेज ज्याला म्हणतात, जी कोकणी आहे, त्यामध्ये यावा असे काही जणांची इच्छा आहे. त्याच्या कन्नड अनुवादासाठी प्रयत्न चालू आहेत, काही जणांनी तेही प्रस्ताव दिलाय. माझी इच्छा आहे की भारतातल्या सगळ्या भाषांमध्ये हे जर पुस्तक सगळ्या युवकांपर्यंत पोचलं तर सरांचा जो दुर्दम्य आशावादी असलेला 81 वर्षाचा प्रवास आहे, जो पुढची किमान 19 वर्ष आपण बघणार आहोत, तो दुर्दम्य आशावाद हा सगळ्या भारतीय भाषा भगिनींमधल्या तरुण तरुणींपर्यंत पोचेल. आणि प्रतिकूलतेवर मात करत सरांनी जी जगाला गवसणी घातली त्यामध्ये भारत हा केंद्रस्थानी होता, तोच आशावाद या पुढच्या पिढ्यांपर्यंत जर गेला तर चांगल्या भाषेमध्ये विवेकानंदांनी जे स्वप्न बघितलं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या 100 वर्षात म्हणजे 2047 मध्ये भारत हा विश्वगुरू होईल, हे सत्य आत्ता आपण गाठण्याच्या प्रयत्नांमध्ये पुढे चाललो आहोत. त्यातला एक टप्पा मला असं वाटतं डॉक्टर माशेलकर सरांचं चरित्र ग्रंथ दुर्दम्य आशावादी असेल. 2047ला आपण सगळेजण असणारच आहोत सरांसहित, त्यावेळेला याची पावती आपल्याला मिळेल. वेळ आणि काळ याचं भान सर आपल्याला ठेवायलाच लागतं. आपणही ते सर्वांना सांगत असता. माशेल गिरगाव इथून सुरू झालेला
तुमचा प्रवास, तुमच्या आयुष्याची वाटचाल, अंजनीबाईने गेलेले कष्ट, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, जगातल्या मित्रांनो जवळजवळ 40 ते 50 आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या विद्यापीठांची फेलोशिप, तेवढ्याच आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या उद्योग समूहांचं विविध पदं, आणि त्याहीपेक्षा सर्वोत्तम माणूस म्हणून ज्यांची ओळख भारतवर्षाला आणि अवघ्या जगाला असावी, अशा सरांचे बोल आपल्याला ऐकायला मिळाले. मी स्वतः धन्य झालो. सुंदरवाडीची ही पवित्र भूमी निश्चितच धन्य होईल. सर, शेवटचा लहानचा प्रश्न, हे सगळं आयुष्य भोगताना आज काही राहून गेलंय, काही करायचं राहून गेलंय, अशी खंत तुमच्या मनात आहे का? चांगला प्रश्न आहे. मी नेहमी मुलांना म्हणतो अल्पसंतुष्ट राहू नका. मी स्वतः आत्मसंतुष्ट राहू शकत नाही जोपर्यंत ज्या भारताविषयी मी बोललो, मी भारत ॲट 75 विषयी बोलत नाही, भारत ॲट 100 ह्याच्याविषयी मी बोलतोय. माझ्या दृष्टीने जे काही शक्य आहे हे मी केलं. कारण एखादा माणूस जन्माला येतो, आता मी 82 वर्ष आहे, तो कधी वर बोलवेल मला सांगता येत नाही, पण माझी एक इच्छा आहे की असा एक नवीन भारत बघावा ज्याच्यामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आहे. कळलं का? आणि असा भारत व्हायला वेळ लागणार आहे. मी 82 आहे, 2047 मध्ये मी नसणार इकडे, पण एखादा सायंटिस्ट त्याने बोलू नये असं बोलतो मी. माझी अशी इच्छा आहे की देवाने माझं जे उरलेलं आयुष्य आहे ते घ्यावं, पण मला एक दिवस असा द्यावा की ज्यावेळी मी परत येऊ शकेन. 2047चा भारत जो आहे हा मला पाहायचा आहे, कारण हा भारत अगदी वेगळा आहे. तर हीच माझी एक इच्छा आहे. जे काय आहे उरलेलं आयुष्य ते जाऊ दे, पण एक दिवस मला या पृथ्वी तळावर येऊ दे, हीच एकच इच्छा आहे. मित्र, ही मैफल संपवताना संकेतानं मी बसून बोलणं आवश्यक, पण ती कृतज्ञता ठरेल. एवढ्या महान व्यक्तिमत्वाच्या समोर मला आज सरांची संवाद साधण्याची संधी सर तुमच्या संस्थेमुळे मिळाली. मी मगाशीच म्हटलं अनेक कार्यक्रम केले, दूरदर्शनच्या नोकरीत 34 वर्षाचे, खूप महाराष्ट्रात फिरलो, पण आजचा दिवस सरांची मुलाखत घेणं हा माझ्या आयुष्यातला सुवर्ण दिवस आहे. सर, मी तुम्हाला काय देणार? तुम्ही आम्हाला इतकं संचित दिलं आहे. अच्युतराव, तुम्ही आज जो या ठिकाणी हा दिवाळीचा आनंद दिलात, ही नव्या वाटचालीची, नव्या सहस्रकाची आणि सरांना अभिप्रेत असणाऱ्या नवभारताची सुरुवात आहे. आणि तुमचा आदर्श घेऊन सरांना निमंत्रण देण्यासाठी आणि तुमचं कौतुक करण्यासाठी माझ्या गावातले, रत्नागिरीतले काही तरुण मंडळ, इथे शिष्टमंडळ आलेलं आहे. तुमच्या परवानगीनं, अर्थात ते सरप्राईज आहे, ते तुम्हालाही शुभेच्छा देत आहेत आणि त्यांना सरांनाही 1 मिनिटं भेटायचं आहे. महेश सामंत, जे उदय सामंत फाउंडेशनचे समन्वयक आहेत, आणि त्यांचे मित्रपरिवार, त्यांना मी स्टेजवर बोलावतो. ते तुमचंही अभिनंदन करतील आणि सरांना पुष्पगुच्छ देत आहेत. सर, या पुष्पगुच्छाबरोबर तुम्हाला, तुम्ही जसं म्हणालात पुस्तकांचा सुवास तुम्हाला आवडतो, हा सुगंध तुम्हाला रत्नागिरीच्या निमंत्रणाचा आहे. आणि रत्नागिरीत जो कार्यक्रम भविष्यात होईल त्याचं श्रेय हे BKCच्या कल्पक शिल्पकाराला अच्युत सावंत भोसलेंना राहील. म्हणून भोसले सर, तुम्ही जी सुरुवात केली आहे त्या सुरुवातीचा आदर्श आता महाराष्ट्रात सुरू होतोय, तो भविष्यात महाराष्ट्राच्या बाहेर जाईल. तेव्हा रत्नागिरीच्या शुभेच्छा घेऊन महेश सामंत आले आहेत, ते निमंत्रण आहे ते आपण स्वीकारावं. या ना सर, या सगळ्यांनी यावं. या त्याबद्दल
मित्रांनो, घर किती मोठं आहे, बंगला किती मोठा आहे, माझा फ्लॅट किती मोठा आहे, ह्या भौतिक गोष्ट आपल्याला सुखावतात, पण आयुष्यात असे निखळ आनंदाचे क्षण फार कमी असतात आणि हाच आनंद आपल्याला आपल्या आयुष्यात घडवत असतो. सर, जाताना तुम्हाला इतका आनंद मिळेल. या सावंतवाडीचं एक संदर्भ फक्त सांगतो. मित्र हो, कवी वसंत सावंतांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. सर, ते पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये मराठी विभागाचे प्रमुख होते. उगवाई हा त्यांचा काव्यसंग्रह होता आणि योगायोगानं मी ज्या कॉलेजमध्ये शिकलो, मराठी भाषा विकासातलं संत वाङ्मय आमच्यासारख्या नाठाळ विद्यार्थ्यांना शिकवलं. त्यांची एक अजरामर कविता आहे. अशा लाल मातीत जन्मास यावे, जिथे नांदते संस्कृती भारताची, दारात वृंदावना, जिचा रंग देई रक्तास चेतना, असं वर्णन करणाऱ्या कोकणच्या लाल मातीतल्या शेजारी असणाऱ्या गोव्यातल्या या सुपुत्राचे आज बोल आपण ऐकलेत. सर, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. एक दृश्यफीत मी वैष्णवीजनच्या माध्यमातून बनवली आहे. ती तुम्हाला आणि अच्युत भोसले सरांना भेट आहे. ती दृश्यफीत प्ले करावी अशी मी विनंती करतो.
रसिको, आपण सगळ्यांनी उभं राहूया आणि पुन्हा एकदा टाळ्यांचा पाऊस सरांसाठी करूया. अच्युतराव, राज्याच्या आणि देशाच्या अभियांत्रिकी क्षेत्रात हा एक नवा विचार, नवा संदेश तुम्ही या चराडेच्या महाराणावरून सुरू केला आहे. तुमचं, तुमच्या पत्नी, तुमच्या कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन. आणि हा शिक्षणाचा जो पवित्र रथ घेऊन तुम्ही चाललायत, तुमची घडोघड अशीच राहो. आणि जगाच्या नकाशावर जसं डॉक्टर रघुनाथ अनंत माशेलकर हे नाव अभिमानाने आम्ही घेतो, तसंच शैक्षणिक क्षेत्राच्या जगाच्या नकाशावर BKC हे नाव आपण घेऊया आणि तो निश्चय करून आपण इथं थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय BKC. विद्यार्थ्यांना विनंती आहे, अगदी काही महत्त्वाचे क्षण फक्त या ठिकाणी आहेत. मान्यवरांना विनंती आहे की या नंतर आभार प्रदर्शनाचा फक्त कार्यक्रम सांगतेकडे वळवणारा होईल आणि हा कार्यक्रम पूर्णतः सांगतेकडे पोहोचेल. धन्यवाद. तर हा होता आशावादी संवाद पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्या सोबत. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमातून आपले सर्व मान्यवर रजा घेत आहेत. सर्वांचे मनपूर्वक आभार. ज्या विनंतीला मान देऊन आज पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर आजच्या भोसले नॉलेज सिटीच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर दुर्दम्य आशावादी या पुस्तकाचे लेखक सागरजी देशपांडे हे देखील उपस्थित राहिले. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना मानवंदना देऊया. आजच्या दिवसभरात आपण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांच्याशी संवाद साधणार आहोत, थेट हितगुज साधणार आहोत. आपले विद्यार्थी त्यांना प्रश्न विचारणार आहेत. हा सेशन आपला दुपारचा आहे, परंतु या ठिकाणी मात्र विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. ज्या उत्स्फूर्ततेनं आपण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिला, ज्या शांततेनं आपण हा कार्यक्रम ऐकला, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.